वर्ल्डमध्ये कुठल्याही कंट्रीने दुसऱ्यावरती जर असे काही अटॅक केले तर इट इज ॲज गुड ॲज वॉर. कसाबसारखा टेररिस्ट लाईव्ह पकडला तर ते हे काही छोटी गोष्ट नाही आहे. ब्रह्मोस मिसाईलची फायरिंग, लाईव्ह फायरिंग ते मी बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ एक 90 नॉटिकल माइल्स म्हणजे 120 किलोमीटरच्या अंतरावरती एक शिप आम्ही अबंडन्स शिप आम्ही सोडलं होतं आणि त्या 120 किलोमीटर पासून त्या शिपनी जी फायर केली ही ब्रह्मोस मिसाईल, त्या ब्रह्मोस मिसाईलने ते टार्गेट हिट केलं. आता सर कॉर्पोरेट मॅनेजमेंट ठीक आहे आणि तुमचं नेव्ही मधलं मॅनेजमेंट, तुम्हाला काय वाटतं कॉर्पोरेटने नेव्ही कडून शिकण्यासारख्या कुठल्या गोष्टी आहेत? इराण आणि US मध्ये जे वॉर चालू आहे त्याच्यामध्ये जे स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ आहे ते स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ मधले भरपूर काही जे गोष्टी टँकर्स वगैरे किंवा अजून काही मर्चंट वेसल यांची मुवमेंट स्टॉप केली आहे. आपली जी काही आर्थिक प्रगती आहे त्याच्यामध्ये इंडियन नेव्हीचा फार सिंहाचा वाटा आहे. सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड इंटरव्ह्यू हा वन ऑफ द टफेस्ट इंटरव्ह्यू आहे इन ऑल ओव्हर द वर्ल्ड आणि इंडियामध्ये याला फार रिकॉग्नाइज्ड आहे की जो SSB क्लिअर करतो तसं प्रमाण फार 1 to 4% आहे फॉर ऑल सर्व्हिसेस. टू बिकम ऑफिसर यू हॅव टू क्वालिफाय SSB. आता समजा मला माझ्या मुलासाठी त्याच्यासाठी अप्रोच करायचं असेल, त्याने ग्रॅज्युएशन पूर्ण केलं किंवा इंजिनियर, आत्ताचा काय क्रायटेरिया आहे SSB इंटरव्ह्यू मध्ये एंट्री घेण्यासाठीचा? मग तो स्कायकडे बघणार आणि ते जे स्काय आहे ते इट इज अ ब्लँक स्क्रीन. वा, तर तुमची स्टोरी अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही ते लिहायचंय. हो, म्हणजे तुमची स्टोरी ही कुठल्याही पद्धतीने पॉझिटिव्हच यायला हवी. यू शुड फाईट विथ युअर फिअर. यू शुड फाईट अँड ओव्हरकम युअर फिअर. यू शुड नॉट रन अवे फ्रॉम युअर फिअर. बेसिकली मी एक डेडिकेटेड MBBS डॉक्टर बनणार होतो. माझं ध्येय MBBS करायचं होतं. मन का हो तो भला, ना हो तो और भला. मी ज्यावेळेस मुंबईमध्ये होतो त्यावेळेस जे 26/11 झाले त्यावेळेस मी मुंबईमध्येच बेस्ट होतो. द शिप शुड बी ऑलवेज रेडी फॉर फाईट. करेक्ट, ऑलवेज रेडी फॉर दी फाईट. नमस्कार मंडळी, आज आपल्या सोबत आहेत एका खास कुटुंबातील विशेष क्रिएटिव्ह व्यक्ती, एक्स लेफ्टनंट कमांडर राजीव गीते सर. आज आपण यांच्या जीवन प्रवासातून भारतीय नौदलातील शिस्त, नेतृत्व, राष्ट्रसेवा, समुद्रावरील त्यांचे अनुभव, महामुंबई मेट्रोमधील सुरक्षा जबाबदारी, तसेच आधुनिक तंत्रज्ञानाची भूमिका आणि तरुणांसाठी खास करिअर मार्गदर्शन प्रभावी पद्धतीने जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आजचा हा स्पेशल एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. कंटेंट अतिशय व्हॅल्युएबल असल्यामुळे सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. क्रिएटिव्ह कुटुंबाच्या या नव्या कोऱ्या एपिसोड मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे स्वातंत्र्य दिवस. तर आज आपल्याकडे या स्पेशल एपिसोड मध्ये उपस्थित आहेत एक्स लेफ्टनंट कमांडर राजीव गीते सर. सर, तुम्हाला कसं वाटतंय आज इथे येऊन? सर्वप्रथम क्रिएटिव्ह कुटुंबाचा धन्यवाद. तुम्ही मला जी संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. माझं जे काही प्रवास आहे नेव्हीचा आणि त्याच्यासाठी जे काही मी मेहनत घेतलेली आहे त्याच्याबद्दल मी जे काही तुमच्या प्रेक्षकांना आणि तुम्हाला ते थोडंफार त्याच्याबद्दल मी व्यवस्थित तुम्हाला गाईड करतो. हो, तुमच्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे सर. कारण कसं आहे ना, आज आपण सोसायटीमध्ये बघतो शिक्षणासाठीचा स्ट्रगल आहे. आजची जेनझी आपण म्हणतो त्यांनाही म्हणजे काय करावं आणि काय नाही करावं, कारण खूप प्रकारचे ऑप्शन्स त्यांच्या समोर आलेले आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीने याकडे वळलात, त्याच्यातून म्हणजे तुम्हाला त्याचं कसं नॉलेज आलं, तुम्हाला मोटिवेशन कुठलं मिळालं, ते तुम्ही कसं कॅरी फॉरवर्ड केलं,
या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊच. चालेल. पण त्याआधी तुम्ही थोडक्यात इंडियन नेव्ही बद्दल काय सांगाल? इंडियन नेव्ही ही अशी फोर्स आहे जे भारताच्या आर्थिकदृष्ट्या सबळ करण्यासाठी फार मोठं योगदान देते. इंडियन नेव्हीचं जे काही रोल आहे ते दिवसेंरात्र आपल्या समुद्री सीमा ज्या आहेत, भारताला तिन्ही बाजूने समुद्र आहे, तर समुद्राची जी सुरक्षा आहे पूर्णपणे, आणि आपले जे ऑइल टँकर्स आहेत, जे भारताची इकॉनॉमी जे याच्यामुळे वाढते, अशा सर्व गोष्टींची पूर्णपणे जबाबदारी जी आहे ती इंडियन नेव्हीवरती आहे. आणि ती इंडियन नेव्ही व्यवस्थितरित्या अहोरात्र प्रयत्न करून पार पाडत आहे. तर नेव्ही बद्दल बोलाल तेवढं थोडेच आहे. तुम्ही सर आता बोललात की इकॉनॉमी मध्ये इंडियन नेव्हीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. तर कसं आहे ना, जनरली आता आमच्यासारख्या सामान्य लोक, आम्ही जनरली आमच्यासाठी माध्यम ते कुठलं असणार? जास्त करून न्यूज चॅनल मध्ये किंवा आजकाल मूवीज जास्त चालतात. तर त्याच्यामध्ये ही आर्म फोर्स, एअर फोर्स आणि ही नेव्ही, ठीक आहे. तर आर्म फोर्स आणि एअर फोर्स त्याच्यामध्ये जास्त अट्रॅक्शन आहे. म्हणजे वॉर सिच्युएशन झाली की ते किती ब्रेवली एअर फोर्स, म्हणजे अगदी प्लेन्स हे केले जातात, फायर जेट्स वगैरे. आणि आर्म फोर्स बद्दल तर त्या मोठे मोठे मूवी झालेले आहेत. पण नेव्ही बद्दल जास्त असं दाखवलं जात नाही. तर नक्की म्हणजे नेव्हीचं इकॉनॉमीमध्ये नेव्हीचं कसं सपोर्ट करतं नेव्ही? नेव्हीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शिप असतात. अच्छा. त्याच्यामधले प्रामुख्याने जे फायटिंग वॉरशिप्स आहेत, ते वॉरशिप्सचे जे काही आपले पेट्रोलिंग असतात, त्यांचे काही एक्सरसाइज असतात, ते ठरलेले असतात, ते नियोजनबद्ध असतात सगळे. आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे जे ऑइल रिग्स आहेत, जसे मुंबईमध्ये, विशाखापट्टणमला अशा, आणि कोचीमध्ये पण अशा बऱ्याच ठिकाणी ऑइल रिग्स असतात. ते ऑइल रिग्स मधून जे काही ऑइल आपल्या देशासाठी आपण एक्सट्रॅक्ट करतो, त्यांची सुरक्षा आहे. त्याच्यानंतर आपले जे पेट्रोलिंग व्हेसल्स आहेत, ते पण पेट्रोलिंग करतात. भारतीय सीमा जी आहे, म्हणजे समुद्री सीमा जी आहे, त्याच्यावरती आपले पेट्रोलिंग व्हेसल पेट्रोलिंग करतात. आपले जे फिशिंग बोट्स आहेत, ते फिशिंगला वगैरे जातात. तर त्यांना कुठल्या प्रकारचं काहीही हेल्प लागली तर आपले इंडियन कोस्ट गार्ड आणि नेव्ही हे सतत कार्यरत असतात. त्याच्यानंतर आपले जे काही मर्चंट शिप्स आहेत, त्या मर्चंट शिपला आपल्या इंडियन ओशन मध्ये किंवा अजून कुठल्या कंट्रीच्या वॉटर्स मध्ये कधीही कुठली इमर्जन्सी असेल तर त्याला नेव्हीचे जे काही वॉरशिप्स असतात ते पूर्णपणे सहकार्य करतात. त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन असेल किंवा त्यांना कुठे मेडिकल इमर्जन्सी असेल, तर ह्या सगळ्या पद्धतीने नेव्ही सतत कार्यरत असतं. आणि ते फक्त एवढं आहे का जास्ती मीडियामध्ये फोकस होत नाही, पण त्याचे ते पूर्णपणे जे काही त्यांची प्रोसिजर आहेत, मेडिकल रेस्क्यू असेल किंवा काही पायरेटचे काही ऑपरेशन होत आहेत, तर त्याबद्दल नेव्ही फार ऍक्टिव्ह आहे आणि ते पूर्ण ऍक्शन घेतात त्यामध्ये. बरोबर आहे सर. आता तुम्ही पेट्रोलिंगचा उल्लेख केला, म्हणजे नेमकी काय असतं? पेट्रोलिंग म्हणजे की जर आपली जी सीमा आहे, इंटरनॅशनल बाउंड्री जी अशी आपली म्हणजे जमिनीवर आहे, तशी आमची सीमा पाण्यामध्ये पण आहे. कशी, कसं? त्याच्यामध्ये असं आहे का, ते एक कोस्टल आपल्याला रिजन दिलेला असतो की हे जे तुमचं टेरिटोरियल वॉटर्स आहे, तर 12 नॉटिकल माइलचा जो आहे परिसर भारताच्या सीमेपासून, त्याला टेरिटोरियल वॉटर्स म्हणतात. आणि त्याच्यानंतर जे आपली 200 नॉटिकल माइल पर्यंत जी वॉटरची सीमा आहे पाण्याची, ती कॉन्टिनेंटल एरिया म्हणतात त्याच्यामध्ये. तर त्यामध्ये जे कुठलेही आपले फिशिंग बोट्स वगैरे किंवा मर्चंट शिप असतात, तर त्यांना प्रोटेक्शनसाठी आपले काही शिप्स आहेत ते पेट्रोलिंग ड्युटीज पण करतात. पेट्रोलिंग ड्युटी म्हणजे एक ठराविक एरियामध्ये ते दिवसेंरात्र गस्त घालत असतात. मग तिथून येणारे जाणारे जेवढे पण मर्चंट शिप्स आहेत किंवा फिशिंग बोट आहेत, त्यांचंही ते व्यवस्थितरित्या चेकिंग करतात की बाबा कुठले दुसऱ्या कंट्रीचे काही फिशिंग वगैरे बोट आपल्या कंट्रीला येत नाही ना, किंवा कुठल्या प्रकारचे जे मागे आपल्यावर जे काही इन्सिडेंट आपल्या मुंबईमध्ये तसं परत होऊ नये भविष्यामध्ये. तो पण समुद्र मार्गच होता. हो, पण त्यावेळेस काही गोष्टी होत्या का ज्या त्यांच्या निर्देशनास नाही आल्या, आणि ते इंडियन व्हेसल मध्ये म्हणजे आपली जी बोटिंग आहे पाकिस्तानची बोट, त्या बोटी व्यतिरिक्त ते भारताच्या बोटीत आले आणि मग त्यांनी एंटर केलं मुंबईमध्ये. म्हणजे त्यांनी थोडक्यात तो लूप होल शोधला का?
आता त्याच्यामध्ये भरपूर प्रगती झाली आहे. हा. GPS वगैरे आता सगळे फिशिंग बोट मध्ये आहेत. हम्म. तर त्याच्यामध्ये आता टेक्नॉलॉजिकली नेव्ही आणि कोस्ट गार्ड यांनी भरपूर डेव्हलपमेंट केली आहे, केलेली आहे. जेणेकरून अशा काही घटना असतील त्या भविष्यात होणार नाहीत. होणार नाहीत म्हणून. बरोबर. इकॉनॉमिकली कसं सपोर्ट करतं? हे जे काही आता जे आर्थिक गोष्टी होत आहेत, म्हणजे तुम्हाला आता जसं लक्षात येतं की इराण आणि US मध्ये जे वॉर चालू आहे, त्याच्यामध्ये जे स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ आहे, ते स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ मधले भरपूर काही जे गोष्टी टँकर्स वगैरे किंवा अजून काही मर्चंट व्हेसल त्यांची मुवमेंट स्टॉप केली आहे इराणने. तर ती जे मुवमेंट स्टॉप केली आहे, तर ते थोडक्यात तुमचे जे काही आर्थिक उलाढाल आहे त्याच्यावरती ते गदा आणतो, निर्बंध आणतो. तर ते होऊ नये. तसंच भारताचे पण जे काही मर्चंट शिप्स आहेत ते इतर देशात जातात, चायना, अजून कुठे रशिया, परत अजून दुबई वगैरे. ह्या ठिकाणी तुम्ही जेवढं तुमचं ट्रेड आहे, बिझनेस आहे, त्याला प्रोटेक्शन देतं ते थोडक्यात. इंडियन नेव्ही त्या सगळ्या मर्चंट शिप्सला हे जे ट्रेड आहे, रूट्स आहेत, ट्रेड रूट्स त्याला म्हणतात आपण, आणि त्यांना सपोर्ट करतो आपण. म्हणजे त्यांना थोडक्यात प्रोटेक्शन आहे नेव्हीचं. आणि त्याच्यामुळे आपली जी काही आर्थिक प्रगती आहे त्याच्यामध्ये इंडियन नेव्हीचा फार सिंहाचा वाटा आहे. अरे वा, ही नव्याने गोष्ट आम्हाला खरं म्हणजे कळत. आम्हाला आतापर्यंत माहित होतं की बरोबर ऑइलिंग जे आहे, पेट्रोलियम वगैरे आहे, जे दुबई आणि यासारख्या गल्फ सिटीज मध्ये जास्त आहे. आणि आता आपण उल्लेख केला की या युद्धाच्या परिस्थितीमुळे त्या सगळ्या गोष्टी थांबवल्या गेल्या आहेत. पण ते मेन जे काम आहे ते खरं म्हणजे हे जहाजामार्फतच होत असतं आणि त्याला प्रोटेक्शन देण्याचं पूर्ण काम इंडियन नेव्ही करतं. भारी सर. खूप खूप थँक्यू. आता आपण म्हणतो की 3 प्रकारचा आपण उल्लेख केला. म्हणजे कसं आर्म फोर्स आहे, एअर फोर्स आहे आणि नेव्ही एक झालं. तर ह्याच्यामध्ये आता तुमचं करिअर, तुमचा इथे प्रवास कसा सुरू झाला? बेसिकली मी एक डेडिकेटेड MBBS डॉक्टर बनणार होतो. माझं ध्येय MBBS करायचं होतं. MBBS डॉक्टर? हो, MBBS डॉक्टर बनायचं माझं ध्येय होतं. अरे वा, बरं. पण CET मध्ये ते तेवढं रँक आला नाही. मला BDS म्हणजे ऑफर होत होतं BDS साठी, पण मला डेंटिस्ट व्हायचं नव्हतं. मला म्हणजे MBBSच माझं ध्येय होतं. मग मी परत त्याच्यासाठी नेक्स्ट इयरला परत एकदा अटेम्प्ट केला. पण त्याही वेळेस मला जास्ती काय व्यवस्थित रँकिंग आली नाही. मग त्याच्यानंतर मग MBBS नाही तर पुढे काय? तसं कधी मी विचार केलाच नव्हता. आय वॉज डेडिकेटेड टू बिकम MBBS ओनली. मीन्स देयर वॉज नो प्लॅन बी. नो प्लॅन बी. ओनली दॅट MBBS यू वांटेड टू डू. ओके. देन व्हॉट इज द अदर ऑप्शन? करेक्ट. तर मग त्याच्यानंतर मग इंजिनिअरिंग आय वॉज नॉट इंटरेस्टेड. करेक्ट. अँड देन आय शिफ्टेड टू डू BSc. आणि मग मी BSc मध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, इलेक्ट्रॉनिक्स असे सब्जेक्ट घेऊन छत्रपती संभाजीनगर मध्ये देवगिरी कॉलेजमध्ये मी ऍडमिशन घेतलं. मी 11th-12th सायन्स देवगिरी मध्येच होतो. आणि त्याच्यामध्ये मग मी बेस्ट करायचं ठरवलं की आता आपल्याला जे काही आहे समोर त्याच्यामध्येच आपण बेस्ट करिअर करायचं. आणि तिथे असताना मग मी ग्रॅज्युएशन झालं BSc माझं. आणि ग्रॅज्युएशन मध्येही मला 75% होते. अच्छा. म्हणजे डिस्टिंक्शन आलं. त्याच्यानंतर मग मी ठरवलं की आता आपलं करिअर जे आहे ते आपण ओरिएंटेड टू डिफेन्स करायचं. कारण माझे आजोबा हे एक्स आर्मी होते. ते ब्रिटिश आर्मी मध्ये होते. त्यानंतर ते इंडियन आर्मी मध्ये पण आले. ब्रिटिश आर्मी मध्ये पण होते. ते World War I मध्ये जर्मनीला गेले होते. अरे बापरे. आणि त्यांना इथे गोळी लागली होती. इट वॉज थ्रू अँड थ्रू हातामध्ये. ऑपरेट केलं त्यांनी. अँड ही वॉज फिट अँड फाईन. आणि त्यानंतर मग ते इंडियन आर्मी मध्ये होते. ते नायब सुभेदार पदापर्यंत गेले. आणि मी गावी जेव्हा जायचो भेटायला त्यांना, ते फार म्हणजे मला फार हे करायचे की बाबा हे एकमेव नातू आहे ज्यांनी आमच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ऑफिसर झालेला आहे, नेव्ही मध्ये ऑफिसर आहे. तर त्यांना फार अभिमान वाटायचा त्याचा. म्हणजे सर असं नाही का झालं, म्हणजे कसं मन का हो तो भला, ना हो तो और भला. बरोबर. हो की नाही? तुमच्या आजोबांची इच्छा कशा पद्धतीने पूर्ण झाली? म्हणजे तुम्हाला MBBS ची तुमची महत्वाकांक्षा होती, तिथे तुम्ही प्रयत्न केले आणि ठीक आहे नाही झालं, पण तुम्ही तिथे न खचता एक चांगला निर्णय घेतला. तुम्ही तिथे स्वतःचा पण ऑप्शन चूज केलात.
बरोबर. तुम्हाला इंजिनियर नाही व्हायचंय. हम्म. मग बीएससी कसं काय चूज केलं? इथे घरच्यांचा सपोर्ट कसा होता तुम्हाला सर? घरच्यांचं नेहमी सपोर्ट चांगला असायचा. वडिलांचं, आईंचं, हम्म. त्यांचं नेहमी हे होतं की व्हॉट एव्हर यू विल डू, डू युअर बेस्ट. बेस्ट. तर मी ठरवलं की नाही, मी ओन्ली बीएससी करणार आणि ते बीएससी नंतरच मग मी फर्दर काहीतरी करणार. तर त्याच्यामध्ये मी नंतर बीएससी मध्ये असतानाच मी एनसीसी मध्ये पण होतो आणि मग एनसीसीत असतानाच मी ठरवलं की आपल्याला डिफेन्स ऑफिसरच बनायचंय. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे नो अदर ऑप्शन. आणि मग मी तसा प्रयत्न केले, बरोबर. तसं स्वतःला डेव्हलप केलं. अच्छा, म्हणजे ज्यावेळेस मी बीएससी कम्प्लीट केलं त्याच्यानंतर मी एक आमच्याकडे एक स्टरलाइट इंडस्ट्रीज म्हणून आहे, अच्छा. वेदांता, त्यांचा कॅम्पस इंटरव्ह्यू आला होता. तिकडे कॅम्पस मध्ये सिलेक्ट झालो वेदांताच्या. अच्छा. तर मी सिल्वासा या ठिकाणी असायचो. सिल्वासामध्ये त्यांचे रिफायनरी आहे, कॉपर रिफायनरी. तिथे मी रिसर्च अँड डेव्हलपमेंट मध्ये होतो. अच्छा. तिथे असताना मग मला हे जे नेव्हीनी संधी एक दिली, एसएसबी इंटरव्ह्यू होता माझा. तर त्याच्यामध्ये असं होतं की जेव्हा एसएसबी साठी मी गेलो, बँगलोरला माझी एसएसबी होती. तर आपलं जे काही बेसिक प्रिपरेशन आहे ते माझं पूर्ण प्रिपरेशन हे जे स्टरलाइट इंडस्ट्रीज आहे वेदांता, इथे आमचे जे काही वर्कशॉप व्हायचे काही लिडरशिप स्किलसाठी, टीम बिल्डअप साठी, त्याच्यापासून पण मला भरपूर शिकायला भेटलं. आणि ते सगळ्या गोष्टी मग मी ते एसएसबी मध्ये कशा इम्प्लिमेंट केल्या, त्या पद्धतीने तिथले जे काही जीटीओज असतात, ग्रुप टेस्टिंग ऑफिसर, सायकोलॉजिस्ट, त्यांनी मग पूर्ण असेसमेंट वगैरे केले. आणि त्यावेळेस आमच्या वेळेस 72 कॅन्डिडेट होते. 72 पैकी आम्ही फक्त 4 लोक आहेत जे फायनल सिलेक्ट झाले. वा वा वा. आणि तो जो काही आनंद आहे सिलेक्ट होण्याचा, तो फार वेगळा असतो. कारण एकदा तुम्ही सिलेक्ट झाले, आता तुम्ही मेडिकल एक्झाम साठी तिथे थांबता. एक 8-10 दिवस असतात मेडिकलला. त्यावेळेस तुम्हाला तो चेस्ट नंबर वरती एक क्रॉस भेटतो आणि ते क्रॉस भेटला म्हणजे यू आर डन. नाउ ओनली मेडिकल इज रिमेनिंग. अँड देन त्याच्यानंतर मग एक प्रोसेस असते की आमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते दिल्लीला जातात व्हेरिफिकेशनला आणि मग मेरिट लिस्ट बनते, फायनल मेरिट लिस्ट. आणि फायनल मेरिट लिस्ट झाली की तुम्हाला कुठल्या अकॅडमी ट्रेनिंग साठी जॉईनिंग करायचंय, त्याचे जॉईनिंग इन्स्ट्रक्शन येतात. तर ते फार आनंददायी प्रवास आहे. एकदा एसएसबी क्लिअर झाला की मग नंतर सगळे नॉर्मल आहे प्रोसिजर. आणि ट्रेनिंगचा पार्ट एक आहे, तो पण फार म्हणजे त्याच्यामध्ये पण भरपूर काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर तुम्ही आता एसएसबी बद्दल म्हटलात की म्हणजे नेव्ही मध्ये तुमची एंट्री एसएसबी थ्रू झाली. आता एसएसबीचा नक्की फुल फॉर्म काय? अच्छा, एसएसबी हे बरेचसे जे आता जे ऍस्पिरंट आहेत, जे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स मध्ये ऑफिसर बनणार आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की हे सर्व्हिस सिलेक्शन बोर्डचा इंटरव्ह्यू आहे. अच्छा. आणि सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड इंटरव्ह्यू हा वन ऑफ द टफेस्ट इंटरव्ह्यू आहे इन ऑल ओव्हर द वर्ल्ड. आणि इंडियामध्ये याला फार रिकॉग्नाइज्ड आहे की जो एसएसबी क्लिअर करतो तसं प्रमाण फार 1 to 4% आहेत जे एसएसबी क्लिअर करू शकतात. अँड एसएसबी इज अ मॅन्डेटरी इंटरव्ह्यू. तुम्हाला आर्मी मध्ये जायचं असेल, नेव्ही मध्ये जायचं असेल, एअरफोर्स मध्ये जायचं म्हणजे असेल, तिन्ही पाथ इज ओपन फॉर यू थ्रू एसएसबी. फॉर ऑल सर्व्हिसेस टू बिकम ऑफिसर यू हॅव टू क्वालिफाय एसएसबी. ओके. दॅट इज मॅन्डेटरी. तर एसएसबी मध्ये 2 स्टेप आहेत, एक आहे प्रिलिमिनरी आणि दुसरी आहे मेन असेसमेंट. तर प्रिलिमिनरी स्क्रीनिंग मध्ये काय आहे, तुम्ही जेव्हा स्टार्टिंगला जातात तर ते फर्स्ट डे मध्ये तुमची स्क्रीनिंग होती. तर फर्स्ट डे मध्ये स्क्रीनिंग मध्ये तुम्हाला एक स्टोरी रायटिंग असते, स्टोरी रायटिंग अँड आफ्टर दॅट डिस्कशन, ग्रुप डिस्कशन ऑन दॅट स्टोरी. तर ह्या दोन्ही गोष्टीमध्ये स्टोरी तुम्ही काय लिहिता आणि त्याच्याबद्दल कशा पद्धतीने तुम्ही ग्रुप डिस्कशन मध्ये पार्टिसिपेट करता, ह्या 2 गोष्टीमध्येच ते तुमचे ऑफिसर लाईक क्वालिटीज आहेत की नाही हे जज करतात. आणि स्टोरी रायटिंग प्लस ग्रुप डिस्कशन हे दोन्ही ते सिंगल पार्ट ऑफ असेसमेंट आहे. स्क्रीनिंग झाल्यानंतर फर्स्ट डे स्क्रीनिंग जे होतात त्यानंतर मग फार गोष्टी त्याच्यामध्ये, मग ते सायकोलॉजिकल टेस्ट आहे, परत ग्रुप टास्क आहेत आणि डिटेल इंटरव्ह्यू आहेत. तर त्याच्यामध्ये बेस्ट पार्ट आहे की सेकंड पार्ट मध्ये जेव्हा तुम्ही काही सायकोलॉजिकल टेस्ट देतात त्याच्यामध्ये 12 स्टोरी असतात, 12 स्टोरी. तर जे 12 स्टोरी आहेत त्या सबसिक्वेंटली येतात, म्हणजे तुम्हाला फ्लॅश होणार, तुम्ही 3 मिनिटात एक स्टोरी लिहायची,
त्याच्यानंतर सबसिक्वेंटली अनदर फ्लॅश येणार म्हणजे स्क्रीनवरती, हा आणि तुम्ही ते कंटिन्यू फ्लो मध्ये तुमच्या फर्स्ट पासून ते 12th पर्यंत ऑल स्टोरी यू हॅव टू राईट, ऑल स्टोरीज, डिफरंट स्टोरीज आर देअर, अच्छा, प्रत्येक स्टोरी वेगवेगळी असणार आहे. वेगवेगळी वेगवेगळी. आणि तुम्हाला वेळ किती दिला तुम्हाला जातो फक्त स्टोरी एक लिहायला? पिक्चर, तुम्हाला एक असा फोटो फ्लॅश होणार, हा आणि ते फोटो, ती इमेज एवढी काही क्लिअर नसते, नसते. हा तुम्हाला जशी दिसेल तसं तुम्ही तसं तुम्ही त्याच्यावरती ते स्टोरी लिहायची. घ्यायचं. तर तुम्ही कशा पद्धतीने स्टोरी लिहिता हम्म. ते एक असेसमेंट होती, त्याला सायकोलॉजिकल असेसमेंट असं म्हणतात. आणि किती वेळ दिला जातो स्टोरी प्रत्येक लिहायला? स्टोरी 3 मिनिटाची असते. अच्छा. आणि ते तुम्हाला स्टोरी रायटिंग प्लस त्याच्यानंतर काही वर्ड्स पण असतात, वर्ड्स फ्लॅश होतात. हा त्या वर्ड्सवर तुम्हाला पर्टिक्युलरली काही सेंटेन्स वगैरे लिहायचे, तुम्हाला त्यावेळेस काय तुम्हाला वाटतंय. तर ऑल दीज आर सायकोलॉजिकल टेस्ट अँड असेसमेंट इज डन बाय ऑल दी मास्टर, दे आर ऑल GTOs, ग्रुप टेस्टिंग ऑफिसर. त्याच्यानंतर हे जे तुमचे टास्क आहेत, त्याच्यानंतर एक्झाम पण आहेत, 2-3 एक्झाम आहे त्याच्यामध्ये. बर. हा दोज एक्झाम्स आर ऑल डिझाईन बाय DRDO, आपले डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन आहे, ओके. त्यांच्या मार्फत हे पेपर सेट होतात. अच्छा. आणि ते जे ग्रुप टेस्टिंग ऑफिसर आहेत ते तुम्हाला ग्रुप डिस्कशनच्या दरम्यान आउटडोर काही टास्क असतात, बर. त्या आउटडोरच्या टास्क दरम्यान तुम्ही कसे ऑब्झर्व करता. तुम्ही कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता किंवा काही सोल्युशन देता, त्या पद्धतीने तुम्हाला ते मार्किंग करत असतात नेहमी. आणि हे सगळे संपल्यानंतर याला कॉन्फरन्स असते, आणि ती जी कॉन्फरन्स असते त्याच्यामध्ये फायनल डिसिजन झालेला असतो त्यांचा. तर जे प्रेसिडेंट असतात त्या कॉन्फरन्समध्ये ते तुमचा 1-2 मिनिटाचा इंटरव्ह्यू घेतात, आणि इंटरव्ह्यू झाल्याच्या नंतर मग तुम्हाला ते फायनल रिझल्ट डिक्लेअर करतात. तर ही 5 डेजची जी प्रोसेस आहे SSBची, ही फार थॉरो प्रोसेस आहे, सगळीकडे ही फॉलो होते. मी बँगलोरमध्ये होतो आणि 24 SSB बँगलोर, तिथे मी SSB क्लिअर केला. वा वा वा. आणि घरचे सगळे, साधारण कोणतं साल असेल हे सर? कोणती बॅच म्हणजे आपण मी म्हणतोय? 2007 मध्ये सिलेक्शन झालं माझं, आणि 2007च्या फेब्रुवारीमध्ये मी SSB क्लिअर झालो. त्याच्यानंतर मग जुलै पासून माझी ट्रेनिंग स्टार्ट झाली, 9 जुलैला. हो. मस्त. तर मग मी नेव्हल अकॅडमी गोवा, त्यावेळेस अकॅडमी गोव्यामध्ये असायची, आता ती खाली एजिमलला तिकडे शिफ्ट झाली आहे. बर. तर गोव्यामध्ये असताना आमची ट्रेनिंग झाली आहे. तर 2007 ते आमची बेसिक ट्रेनिंग 6 मंथची असते, आणि 6 मंथच्या ट्रेनिंग मध्ये तुम्हाला भरपूर काही गोष्टी, जे काही तुमचे स्किल्स वगैरे डेव्हलपमेंट आहेत ते सगळे नेव्ही करून घेते तुमच्याकडून. बर. म्हणजे SSB एकदम टफेस्ट तुम्ही सांगितलं. मग हे चांगलंच झालं की सर. हो. खूपच मस्त. म्हणजे पोटेन्शियल किती हाय हवं आहे Correct. ते SSB थ्रू म्हणजे डिझाईन होतं सगळं. तुम्ही आता सांगितलं की सर SSB मध्ये म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे दिले, पण त्याचं तुम्हाला आता समजा मला माझ्या मुलासाठी त्याच्यासाठी अप्रोच करायचं असेल, त्याने ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, किंवा इंजिनियर, आत्ताचा काय क्रायटेरिया आहे SSB इंटरव्ह्यू मध्ये एंट्री घेण्यासाठीचं? क्वालिफिकेशन, बेसिक क्वालिफिकेशन आपण म्हणतो ते. अच्छा, याच्यामध्ये आता 2 प्रकार आहेत. फर्स्ट इज आफ्टर 12th. आफ्टर 12th तुम्हाला नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे, आणि दुसरं एक आहे NDA, आणि दुसरं एक आहे ते हे आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज. ओके. तर याच्यामध्ये तुम्हाला NDA मध्ये ऑल इंडिया लेवलला एंट्रन्स आहे, आणि NDA चे एंट्रन्स झाल्यानंतर जे काही क्वालिफाय होतात त्यांनाही SSB इंटरव्ह्यू देणं कंपल्सरी आहे. अच्छा. आणि जे आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज आहे त्याच्यामध्ये जे काही मेडिकल ऍस्पिरंट आहेत, म्हणजे ज्यांना 12th नंतर MBBS किंवा कुठल्याही फील्डमध्ये डॉक्टर व्हायचं आहे, अशा पद्धतीने आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज पुण्यामध्ये आहे. तिथे म्हणजे वुमन साठी पण आहे त्याच्यामध्ये वॅकन्सीज, आणि जेंट्स साठी पण आहे. तर त्याच्यामध्ये जे काही मुलं इंडक्ट होतात आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेजमध्ये, ते मेडिकल ऑफिसर बनतात. म्हणजे जे आपल्या आर्मी मध्ये, नेव्ही मध्ये, एअरफोर्स मध्ये कुठल्याही तिन्ही मेडिकल इमर्जन्सी मेडिकल ऑफिसर म्हणून असतात ते. ओके. दे आर डॉक्टर्स, राईट. ते डॉक्टर म्हणजे पूर्ण डॉक्टर, त्यांचे जे काही एज्युकेशन आहे ते गव्हर्नमेंटच करते. आणि दॅट इज आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज पुणे. आणि NDA मध्ये जे आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे वॅकन्सी असतात. आर्मीसाठी वेगळे, एअरफोर्स साठी वेगळे, नेव्हीचे वेगळे. तर असे एक ठरलेले एक वॅकन्सीज आहेत आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचा. तो कोटा पूर्ण NDA मध्ये होतो.
आणि 12th नंतर जर तुम्ही ग्रॅज्युएशन जर बोलले, तर आता सध्या बी.टेक हे जे लेवलचे मुलं आहेत, त्यांना इंडियन नेव्ही, आर्मी, एअरफोर्स हे इंडक्ट करतात. आता याच्यामध्ये प्राधान्य असं आहे, की तुम्ही ज्यावेळेस ग्रॅज्युएशन करत आहेत, त्यावेळेस तुमचं ओव्हरऑल डेव्हलपमेंटही झालं पाहिजे. बरोबर आहे. आणि ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये आजकाल आपण ग्रुप डिस्कशनवर जास्ती भर देत नाही. हो. तर आजची जी काही पिढी आहे, युवा पिढी, त्यांना मी थोडक्यात सांगेन, की बुवा तुम्ही ज्यावेळेस तुमचं स्वतःचं एज्युकेशन करताय, त्यासोबत तुमचे लीडरशिप स्किल पण आले डेव्हलप पाहिजे. करा. तुम्ही कुठले इव्हेंट आहेत, कुठं काही मॅनेजमेंट आहे, कुठल्याही याच्यामध्ये थोडं लीड घेऊन तुमचे स्किल डेव्हलप होईल, कम्युनिकेशन स्किल, लीडरशिप स्किल आणि तुमची मॅनेजमेंट स्किल. तर हे सगळे डेव्हलप झाल्यानंतर यू कॅन फेस एस-एस-बी इंटरव्ह्यू. आणि एस-एस-बी मध्ये हे क्वालिटीज ते ऑलरेडी जज करतात. त्यांचा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. ते तुमच्या ऑफिसरला क्वालिटीजला ताबडतोब स्क्रीनिंग करतात. म्हणजे 12वी नंतर एनडीए करून, नाहीतर मग ग्रॅज्युएशन करून एस-एस-बी डायरेक्ट मध्ये एस-एस-बी. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे एंट्री आहेत. आता कधी शॉर्ट सर्व्हिस कमिशन आहेत. जसं माझं शॉर्ट सर्व्हिस कमिशन होतं. मी 12 वर्ष सर्व्हिस केली. तर त्याच्यामध्ये माझी एक्झिक्युटिव्ह ब्रांच होती. सर्व्हिसचे डिफरन्सेस काय? सर्व्हिसेस म्हणजे एक शॉर्ट सर्व्हिस कमिशन जी आहे, ती असते अप टू 14 इयर्स. म्हणजे इफ यू आर गेटिंग इंडक्टेड ॲज अ शॉर्ट सर्व्हिस कमिशन ऑफिसर, यू कॅन सर्व फ्रॉम अप टू 10 इयर्स. त्यानंतर एक्सटेन्शन भेटतं 2 इयर्स अँड 2 इयर्स, असं 14 इयर्स आहे. अच्छा. तर आमच्या वेळेस एक्सटेन्शन म्हणजे शॉर्ट सर्व्हिस टू परमनंट कमिशन नव्हते. आता ते पण स्टार्ट केलंय नेव्हीने, की अप टू सर्टन पर्सेंटेज पीपल कॅन ऑप्ट फॉर परमनंट कमिशन, ज्यांना हवं आहे. ओके. अँड दे विल डिसाइड दॅट वेदर ही कॅन कंटिन्यू ऑर नॉट. अच्छा. ते क्रायटेरिया आहे. म्हणजे शॉर्ट सर्व्हिस टू परमनंट पण होता येतं आणि डायरेक्ट परमनंट कमिशन पण आहेत. म्हणजे वेगवेगळे एंट्री आहेत. एक नेव्हीची साईट आहे, जॉईन इंडियन नेव्ही. त्यामध्ये तुम्हाला इंडियन नेव्ही, ओके. त्यामध्ये तुम्हाला कळेल की कुठल्या वेकन्सीज आहेत, काय क्रायटेरिया आहे, एज क्रायटेरिया किती आहे, क्वालिफिकेशन कसं हवंय. आणि एस-एस-बी इंटरव्ह्यू जे आहे, ती ओव्हरऑल सगळीकडे सेम आहे. तर तुमची प्रिपरेशन त्या पद्धतीने पाहिजे. आणि हे एस-एस-बी इंटरव्ह्यूचं म्हणजे जे एंट्रीचं म्हणजे फॉर्म्स वगैरे कुठे अवेलेबल असतं हे सगळं? आता तुम्ही ज्यावेळेस कुठल्याही वॅकन्सीसाठी ऑप्ट करता, तर ते बाय डिफॉल्ट तुमचं सुरुवातीला जे क्वालिफिकेशन आहे, एज्युकेशन, एज क्रायटेरिया, हे सगळं जर मेट होत असेल क्रायटेरिया, तर तुम्हाला ते एस-एस-बीचं इंटरव्ह्यूचं कॉल लेटर पाठवणार. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता स्क्रीनिंग वगैरे. ही जी तुम्ही वेबसाईट सांगितली, म्हणजे आपण म्हणतो ना एक फॉर्म, एंट्रीचा फॉर्म असतो. आता कुठे पण मला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याचा फॉर्म आधी भरला जातो. त्याच्यामध्ये आपलं बेसिक सगळी इन्फॉर्मेशन घेतली जाते. तसं एस-एस-बी साठी कुठे अवेलेबल आहे? एस-एस-बी इंटरव्ह्यू तुम्हाला डायरेक्टली अप्लाय नाही करायचंय. तुम्हाला कुठली वॅकन्सी आहे, ओके, त्या ऍडव्हर्टाइजमेंट प्रमाणे त्या ऍडव्हर्टाइजमेंटला अप्लाय करायचं आहे. अच्छा. तुम्ही अप्लाय केलंय की ते तुमचं असेसमेंट करणार, की तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन, किंवा तुम्ही लास्ट इयर ऑफ ग्रॅज्युएशनला आहे, तर तुमचं मग एज क्रायटेरिया काय आहे. तुम्ही जर सगळे मेट करत असाल क्रायटेरिया, तर तुम्हाला ते ऑटोमॅटिकली एस-एस-बी इंटरव्ह्यू साठी क्वालिफाय होतात. अच्छा. आणि मग तुम्हाला एस-एस-बी इंटरव्ह्यूचं कॉल लेटर येतो घरी. अच्छा. असं आहे. अशा पद्धतीची प्रोसेस आहे. थँक्यू सर, थँक्यू सो मच. म्हणजे मीच खूप ह्याच्याबाबत म्हणजे मलाच काहीच नॉलेज नव्हतं याच्यामध्ये. मला वाटतं प्रेक्षकांनाही खूप चांगली इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, की मलाच असं वाटत होतं, की एस-एस-बी साठी मग कुठे जायचं? कुठून आपल्याला त्याचे फॉर्म्स भेटतील किंवा काय? पण तुम्ही आता जसं सांगितलं, की वॅकन्सी तुम्ही अप्लाय करायचं वॅकन्सीसाठी आणि मग त्याच्या थ्रू ते पूर्ण बॅकअपला प्रोसीड होऊन तुम्हाला डायरेक्टली कॉल येतो. तसा तुम्हाला कॉल आला होता तो? हो. व्हेरी नाईस. सर, तुम्ही आता खूप छान माहिती दिली एस-एस-बी बद्दल. म्हणजे अगदी एस-एस-बी म्हणजे नक्की काय? ते कसं तुम्हाला ऍक्च्युली त्यांच्याकडून तुम्हाला कसा कॉल येतो? त्याच्यासाठीच नक्की तुम्ही काय करायचं ते? त्याची तयारी कशी करायची? आणि इव्हन त्या इंटरव्ह्यूजमध्ये काय असतं तेही तुम्ही सांगितलंत आता. तर हे जे इंटरव्ह्यूचे जे स्टेप्स वगैरे आहेत, त्याच्यातलं सगळ्यात टफेस्ट स्टेप कोणती आहे?
आणि ती तुम्ही कशी डिकोड केली ते आम्हाला जरा अच्छा. तुमचा मंत्र आम्हाला थोडक्यात सांगा. कारण तुम्ही त्या 100 लोकांपैकी जे 3-4 सिलेक्ट झालेत त्याच्यापैकी तुम्ही एक आहात. तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना ते एक तुमच्याकडून मंत्र येऊ देत. SSB इंटरव्ह्यू हं, त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही स्क्रीन होतात, हं, त्यानंतर जे मेन असेसमेंट आहे, हं, त्याच्यामध्ये 12 स्टोरी असतात, 12 स्टोरीज. त्या स्टोरीजचं असं फॅक्ट आहे, का त्याच्यामध्ये तुम्हाला जे पिक्चर फ्लॅश होतो, हं, तो पिक्चर क्लिअर नसतो. तो ब्लर असतो पिक्चर. हं, तो पिक्चर ब्लर असल्यामुळे तुम्हाला ज्या पद्धतीने त्याला डिकोड करता येईल, हं. ते तुमच्यावर डिपेंड करतं. पण तुम्हाला 3 मिनिटाच्या अवधीमध्ये त्याच्यावरती एक स्टोरी लिहायची कंपल्सरी. आता ती जी स्टोरी आपण प्रोजेक्ट करतो, तर नेहमी काय होतं, काही लोकं जे प्रिपेअर करून जात नाहीत, ते त्यांना जे दिसेल त्याप्रमाणे ते आपली एक शॉर्टकटमध्ये स्टोरी लिहितात. तर माझं असं मत आहे आणि मी ते इम्प्लिमेंट पण केलेलं आहे. हं. तुम्हाला जे काही पिक्चर दिसतो, त्याच्यामध्ये तुम्ही काही ना काही पॉझिटिव्ह आउटपुट द्यायचं आहे अरे वाह! आणि तुम्हाला जी स्टोरी आहे, हं. त्या स्टोरीला काही ना काही पॉझिटिव्ह आउटकम आला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर त्या स्टोरीची समरी जर सांगितली करायला, ओके. तर ती नेहमी पॉझिटिव्ह असली पाहिजे. पॉझिटिव्ह यायला हवी. हां, म्हणजे आता तुम्हाला त्या पिक्चरमध्ये काहीही दाखवतील, तुम्हाला त्याचं पॉझिटिव्ह ॲस्पेक्टच कितीही बघायचं आहे. निगेटिव्ह गोष्ट दाखवली तरी ते पॉझिटिव्ह पॉझिटिव्हलीच लिहायचं आहे लिहायचंय. बरं. आणि तुमचं जे काही परसेप्शन आहे हं, त्या पिक्चरबद्दल, हं. तर ते थोडक्यात तुम्ही त्याच्यावरती काही ना काही स्टोरी तुम्हाला इन्स्टंटली आली पाहिजे. ओके. तर हं. तुम्ही त्याची प्रॅक्टिसही करा तशी. म्हणजे अच्छा. आपण कुठलेही एक पिक्चर घेऊ शकतो ब्लर हं, आणि त्याच्यावरती ताबडतोब एक 2-3 मिनिटात तुमच्या माइंडमध्ये काय येतंय, हं. ती स्टोरी लिहायची. ते ॲक्चुअली इट इज अ माइंड मॅपिंग टेस्ट, ओके. की हं. तुमच्या माइंडमध्ये पॉझिटिव्ह आहे की हां. निगेटिव्ह आहे. ओके. तुमच्या माइंडमध्ये पॉझिटिव्ह असतील थॉट्स, पॉझिटिव्ह स्टोरीज, पॉझिटिव्ह युअर फ्लो, मॉरल ऑफ द स्टोरीज, तर मग तुम्ही ते पॉझिटिव्हली त्याचं आउटपुट देणार बरोबर. आणि त्याच्यावरती तुम्हाला इन्स्टंट रिएक्शन आहे. इन्स्टंट. इट इज नॉट की मी आता थांबून मग थोड्या वेळाने रिएक्शन देतो. इन्स्टंट टाईमलाईन आहे आणि बॅक टू बॅक आहे ती स्टोरी. त्याच्यामुळे आणि लास्ट स्टोरीमध्ये असं आहे, ब्लँक स्क्रीन येणार, ब्लँक. तर त्यावेळेस तुम्ही काय स्टोरी लिहिणार? ब्लँक स्क्रीनचं ब्लँक ते स्क्रीन पण. येणार. तर मग तुमच्याकडे काही ना काही स्टोरी रेडी पाहिजे. हं, ज्या स्टोरीमध्ये तुम्ही पूर्ण त्या कुठल्याही व्यक्तीने काय मेहनत केली, काय नाही, त्याला कुठे सक्सेस भेटला आहे हं, आणि मग तो कशा पद्धतीने त्याचे आभार मानतो देवाला. हं, मग तो स्कायकडे बघणार आणि ते जे स्काय आहे ते हं. इट इज अ ब्लँक स्क्रीन. वाह! तर तुमची स्टोरी अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही ते लिहायचंय. हो, म्हणजे तुमची स्टोरी ही कुठल्याही पद्धतीने पॉझिटिव्ह आउटपुटकडेच पॉझिटिव्हच गेली यायला पाहिजे. हवी. हे त्याचं एक थोडक्यात आमच्याकडून म्हणजे माझ्याकडून थोडक्यात त्याचं परसेप्शन आहे, की तुम्ही तुमची पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट त्याच्यामध्ये दाखवा. त्यानंतर अजूनही आमच्याकडे म्हणजे जे टास्क असतात, ग्रुप हं, टास्क, हं. त्याच्यामध्ये एक टास्क असतो स्नेक रेस. स्नेक रेस. स्नेक रेस. ते ओके. स्नेक रेसमध्ये असं असतं, की हं. एक स्नेक तुम्हाला दिलेला असतो, डमी स्नेक. ओके. हां. तुमचं जे ग्रुप आहेत 8-8, 10-10 मुलांचा मला ग्रुप आहे. वाटलं खरोखर डमी डमी स्नेक असतो हां. आणि तो स्नेक घेऊन तुम्हाला ते एक ऑब्स्टॅकल पार करायचं असतं. बरं. हां. त्याच्यामध्ये असं असतं, की इट इज अ ग्रुप टास्क. ओके. जो फर्स्ट पर्सन आहे आणि जो लास्ट पर्सन आहे, हं, ते तुम्ही स्नेक कॅरी करताय. स्नेक जो एक हं, डमी स्नेक आहे, तो हं, तुम्ही कॅरी करताय. हं, तर त्याच्यामध्ये तुमचा एक वॉर क्राय असतो प्रत्येकाचा, हं. की मग मी म्हणणार हर हर महादेव, कोणी म्हणणार जय माता दी, कोणी बरं. म्हणणार म्हणजे असे एक वॉर क्राय असतो. हां. तो वॉर क्राय तुम्ही त्यावेळेस इन्स्टंटली घ्यायचा हं. आणि ते स्नेक घेऊन तुमचं टास्क स्टार्ट होतो. हां. तर ते टास्कचं मेन एम असं नाहीये, की कोण फर्स्ट येणार. त्या टास्कचा एम असा आहे, की कोण आपल्या पूर्ण ग्रुपला सोबत घेऊन मग फर्स्ट येणार. तर त्या ग्रुपमध्ये बरेचसे ऑब्स्टॅकल असतात. म्हणजे वॉल क्लाइम्बिंग असते, कुठे काही म्हणजे ऑब्स्टॅकल असतात सगळे आणि त्या ऑब्स्टॅकलमध्ये पूर्ण ग्रुप हा कसा एकमेकाला हेल्प करतो आणि मग तो टास्क तुम्ही कंप्लीट करू शकता. कोऑर्डिनेशन कोऑर्डिनेशन, आणि एकमेकांचं हेल्पिंग टीमवर्क, नेचर करेक्ट. आणि हेल्प ही भरपूर करावी लागते प्रत्येकाला. करावीच लागणार. म्हणजे तुम्ही म्हणणार का मी फक्त दुसऱ्या व्यक्तीचा हेल्प घेऊन पुढे जाईल असं नाही. असं यू नाही. हॅव टू सपोर्ट युअर कंपॅनियन. तर त्या पद्धतीने मग तो टास्क कंप्लीट होतो. आणि त्याच्यानंतरही जे काही टास्क देतात GTO म्हणजे ग्रुप डिस्कशनचं मी एक पार्ट सांगेन. ग्रुप डिस्कशन मध्ये बऱ्याच वेळा असं होतं, हं, की व्यक्तीला वाटतं की आपण काहीतरी बोललं पाहिजे. हं.
पण जे ग्रुप टेस्टिंग ऑफिसर आहेत ते सायकोलॉजिस्ट असतात. ते तुम्हाला ऑब्झर्व करतात. ते तुमची दोन्ही स्किल जज करतात, लिसनिंग स्किल आणि कम्युनिकेशन स्किल. तुम्ही फक्त बोलतायत, पुढच्याला दुसऱ्याला बोलून पण देत बोलून नाही, द्या. तर ते नाही जमणार. अँड इट इज अ ग्रुप डिस्कशन. करेक्ट. तर ग्रुपमध्ये तुम्ही दुसऱ्याचं ऐकून मग तुमचं मत प्रकट करायचंय. एक्झॅक्ट. तुम्ही फक्त तुमचं बोलून झालंय आणि आणि दुसऱ्याला मग बोलून देत नाही, तसं नाही. तुम्हाला बोलायचंय, यू हॅव टू लिसन हिम अँड देन यू हॅव टू अगेन रिप्लाय पर्टिक्युलरली, की त्यांचं काय मत आहे, तुमचं काय. तर ते जे हेल्दी ग्रुप डिस्कशन जर झालं तर तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित पॉइंट्स मिळणार. डिबेट डिबेट. आणि जर तुम्ही त्या डिस्कशन मध्ये फक्त काय आर्ग्युमेंट्स केल्या आणि ग्रुप डिस्कशन व्यवस्थित नाही पार पडलं, तर ते जीटीओ व्यवस्थित तुम्हाला मार्क देतात. ते ऑब्झर्व करत असतात कोण ग्रुप डिस्कशन मध्ये पार्टिसिपेट करतोय, कोण नाही. त्याच्यानंतर एक पार्ट येतो फिजिकल टेस्ट. मग फिजिकल टेस्ट मध्ये सुद्धा जे तुम्हाला टास्क दिलेले आहेत, त्या टास्क मध्ये ते बघतात की कुठला व्यक्ती गाईड करतो, कोण कोणाला हेल्प करताय, कसे तुम्ही आयडियाज देऊन ऑब्स्टेकल पार करतायत. तर हे सगळे ऑब्स्टेकल पार करणे, ग्रुप डिस्कशन किंवा मग पर्सनल इंटरव्ह्यू असेल, तर दिस इज ऑल पार्ट ऑफ सायकोलॉजिकल असेसमेंट. आणि याच्यावरती याच्यासाठी आहे ना भरपूर कोचिंग वगैरे पण असतात SSBच्या. बरेचसे कोचिंग पण आहेत. तर बरेचसे लोक कोचिंग घेऊन येतात अँड दे हॅव देअर ओन परसेप्शन. पण मी कुठली कोचिंग न घेता फर्स्ट अटेम्प्ट मध्ये क्लिअर केलं. तर माझं एक मत आहे की पब्लिक म्हणजे जे काही आजची युवा पिढी आहे त्यांनी पूर्ण प्रयत्न करावा की आपण स्वतः कसे त्या पद्धतीने पॉझिटिव्ह आउटकम देता येईल, कसं हेल्पफुल नेचरही पाहिजे तुमचं, आणि तुमच्या बॉडी लँग्वेज मधून ते दिसतं त्यांना. तर ते जे सायकोलॉजिस्ट आहेत ते वर्षानुवर्ष ते हेच करतात सिलेक्शन. त्यांच्या नजरेतून काहीच सुटत नसेल. त्यांना तुमच्या बॉडी लँग्वेजहून लक्ष देतं की हा व्यक्ती हेल्पफुल आहे, ही हॅज दॅट कॅपेबिलिटी ऑर नॉट. सुरुवातीला आर्मी मध्ये एक पंचलाईन, एक पोस्टर यायचं, त्यात म्हणायचे की डू यू हॅव इट इन यू. तर डू यू हॅव इट इन यू म्हणजे तुमच्यामध्ये ऑफिसर लाईक क्वालिटीज आहे की नाही. असतील तर यू आर वेलकम इन आर्म फोर्सेस, नसतील तर यू हॅव टू डेव्हलप. तुम्ही जे इंटरव्ह्यूचं जे स्वरूप सांगितलं की कसं एकमेकांना मदत करतच ते तुम्हाला पास होऊ शकता तुम्ही त्या स्टेप्स मध्ये. म्हणजे खरं म्हणजे ते हेच बघतायत की तुम्ही किती हेल्पिंग नेचरचे आहात, किती चांगलं कोऑर्डिनेशन आहे तुमच्यामध्ये, किती लिडरशिप पण आहे. बरोबर. कारण काय आहे की जे काही मोठे एक्झाम आहेत त्यामध्ये तुम्ही उद्या जर कुठले ऑफिसर झाले तर यू आर इंडिव्हिज्युअली रिस्पॉन्सिबल. करेक्ट. पण नेव्ही आणि आर्मी किंवा एअरफोर्स याच्यामध्ये तुम्ही कमांड करता. तर तुम्ही जेव्हा कमांड करता तर ज्यावेळेस शिप सेलिंगला जाते, आय वॉज फ्रॉम एक्झिक्युटिव्ह ब्रांच. तर एक्झिक्युटिव्ह ब्रांच हे कमांड असतं नेव्हीमध्ये. जे कमांडिंग ऑफिसर्स आहेत किंवा जे कमांड करतात शिपमध्ये ते एक्झिक्युटिव्ह ब्रांचचे असतात. तर एक्झिक्युटिव्ह ब्रांच मध्ये वेगवेगळे स्पेशलायझेशन आहे, गनरी, नॅव्हिगेशन, त्याच्यानंतर मग कम्युनिकेशन, असे वेगवेगळे स्पेशलायझेशन आहे. तर याच्यामध्ये जेव्हा आम्ही शिपमध्ये सेलिंगला जातो आणि जो कोणी वॉच किपिंग ऑफिसर आहे शिपमध्ये, एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जो ऑन वॉच ऑन ड्युटी आहे, त्यांच्या अंडर जवळजवळ 500 लोक तुमच्या शिपमध्ये असतात. आणि त्या 500 लोकांना तुम्ही जेव्हा कमांड करता तर ती जी लिडरशिप क्वालिटी हवी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे जे प्रोसेस आहे SSB वगैरे त्याच्यामधून तुम्हाला जाऊन त्याच्यानंतरही तुमची स्किल डेव्हलपमेंट असते ट्रेनिंग मध्ये. त्यानंतर तुम्ही ज्युनियर ऑफिसर्स असतात, मग सिनियर होतात. तर ते जे स्टेप बाय स्टेप तुमची जी स्किल डेव्हलपमेंट आहे त्याप्रमाणे तुम्हाला तेवढ्या लोकांचं कमांड आहे आणि तेवढ्या लोकांची जे विश्वास आहे की तुम्ही वॉच मध्ये आहेत म्हणजे सगळी शिप फिट अँड फाईन आहे. व्हेरी गुड. ते एक प्रकारे आम्हाला म्हणजे सॅटिस्फाईंग वाटतं की वी हॅव डन दॅट. आमची शिप मुंबईमधून सिंगापूरला जाणार आहे सपोज, तर त्याची प्लॅनिंग ही फार मेटिक्युलसली प्लॅनिंग असते. आम्ही जेव्हा सिंगापूरमध्ये जाणार आहे त्या शिप त्या देशामध्ये एखाद्या जेट्टीमध्ये जाणार आहेत, तर इथून स्टार्ट होतं की तुम्ही त्या अँकरेज वर जाणार, म्हणजे शिप अँकर मध्ये राहणार की शिप अलॉंग साइड द हार्बर जाणार जेटीवर, आणि ती किती वाजता जाणार आहे, तिकडे हाय टाईड लो टाईड काय असणार आहे. आणि ते जे आपण डिसिजन घेतो की आम्ही ह्या तारखेला ह्या वेळेस इथे हार्बरला एंट्री करणार, तिथून बॅक साइडला आमचा पूर्ण प्लॅन तयार होतो
म्हणजे रिव्हर्स प्लान तयार होतो. हो. मग त्याच्यामध्ये ठरवतं की बाबा तुम्ही कधी सेलिंग करणार आणि जेव्हा आपण इथून स्टार्ट करतो सेलिंग, तर आमचे सगळे एक्सरसाइज प्लॅन्ड असतात. तर आमची जी टाईमलाईन आहे ती फार तंतोतंत असते. आमचे कुठले एक्सरसाइजेस होणार आहेत, फायरिंग एक्सरसाइज होणार आहेत किंवा सबमरीन सोबत काही एक्सरसाइजेस आहेत. तर ते सगळे आमचे पर्टिक्युलरली डेमध्ये प्लॅन्ड असतो. कारण ते पूर्ण जेव्हा शिप सेलिंग होते, तर एक-एक मिनिटं इम्पॉर्टंट आहे. इम्पॉर्टंट आहे. आणि शिपचे जे काही युटिलायझेशन आहे, म्हणजे जे वॉरशिपचं युटिलायझेशन ते फार प्लॅन्ड आहे. तर अशा पद्धतीने आजची जी युवा पिढी आहे, त्यांनी पण थोडक्यात याच्यामधून काही शिकायला घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे, की कशी प्लॅनिंग केली पाहिजे आपण. आपल्याला एक ध्येय आपण जर ठरवलं, तर ते प्राप्त करण्यासाठी रिव्हर्सली कसं आपण प्लॅन करायचं. आपल्याला आजच्या तारखेला तुमच्याकडे ChatGPT आहे, वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत, ऑनलाईन ॲप्स आहेत. किती गोष्टी आहेत. त्याचा वापर करून तुम्ही कुठल्या पद्धतीने तुमचं टाइम टेबल ठरवलं पाहिजे. तुमचं एम काय आहे? मग तुम्ही अभ्यास तेवढा करता का? बरोबर मग आहे. तुमची रायटिंग स्किल पाहिजे. मग आजकाल जरा रायटिंगवर जास्ती लोकांचा भर नाहीये. हो. ते पण तुम्ही त्याच्यावरती पण वर्क केलं पाहिजे, का बाबा माझं रायटिंग स्किल कशी पाहिजे. मग माझी हँडरायटिंग अजून इम्प्रूव्ह कशी होईल. अँड ऑल दिस ॲस्पेक्ट यू शुड टेक फ्रॉम दिस, की करेक्ट. प्लॅनिंग कशी महत्वाची आहे. प्लॅनिंग खूप महत्वाची आहे सर. खूप मस्त सांगितलं सर तुम्ही. आणि ते जे तुम्ही सेलिंग बद्दल सांगितलं आता आणि ते आताच्या मुलांनी कसं तुम्ही ते बरोबर त्यांना मिळतं-जुळतं सांगितलं. बरोबर. आणि ChatGPT वगैरे आपण AI वगैरे म्हटलं तर आजकाल त्याचा खरा उपयोग ना, त्या पिढीला म्हणजे ते कळायचं आहे अजून. मला तरी असंच वाटतंय. बरोबर. कारण रिव्हर्स प्लॅनिंगसाठी जसं तुम्ही म्हटलं रिव्हर्स प्लॅनिंग केलं, की तुम्ही बरोबर त्या दिवशी, त्या वेळेला त्या गोलपर्यंत तुम्ही पोहोचता. मग सर समजा आता तुम्ही सेलिंग बद्दल म्हटलात, की कधी क्लायमॅटिक अशा अडथळे आले, तर ते त्याच्यावरती काय उपाय आहे? प्लॅन बी वगैरे काय असं असतं का? प्लॅन बी वगैरे नेहमी असतात प्लॅन अच्छा. बी. आणि आपल्याकडे वेगवेगळे हार्बर आहेत. म्हणजे ओके. आम्ही नेव्ही मधून समजा मुंबईतून सेलिंग केली, तर मग आम्ही कोची वगैरे आहे, तिकडे पण आम्ही एंट्री करणार. त्यानंतर तिथे जे आमचं रिप्लेसमेंट आहे, म्हणजे राशन वगैरे आहे, ते तिकडे घेणार. परत चेन्नई हार्बर आहे. त्याच्यानंतर आपलं विशाखापट्टणम आहे. तर हे जे नेव्हीचे जे ठरलेले हार्बर्स आहेत, तिकडे नेव्ही शिप एंट्री करते. तिकडे फ्यूल रिप्लेसमेंट आहे किंवा मग आमचं जे काही एक्सरसाइज होतात ॲट सी, त्यामध्ये पण आम्ही रिप्लेसमेंट करतो. रिप्लेसमेंट म्हणजे की राशन वगैरे दुसऱ्या शिपमधून आपल्याकडे किंवा टँकर शिप असेल, तर मग त्याचे फ्यूल वगैरे जे हे ड्युरिंग सेलिंग फ्यूल ट्रान्सफर पण होतं. तर हे सगळं हे पार्ट ऑफ एक्सरसाइजेस आहेत. आणि याच्यामध्ये जर काही एक्स्ट्रीम वेदर कंडिशन असतील, तर त्याप्रमाणे ते आम्ही जेव्हा हार्बरमध्ये आहेत, त्याप्रमाणे आम्हाला मेट डिपार्टमेंट जे आहे ते वॉर्निंग पण इश्यू करतो. अच्छा. तर ते जनरल सगळ्यांसाठी असते, म्हणजे मर्चंट शिपसाठीही आणि नेव्हीसाठी पण, की ह्या पर्टिक्युलर एरियामध्ये सायक्लोन आहे किंवा मग तसं काही स्ट्रॉंग म्हणजे वेदर कंडिशन खराब आहे. अलर्ट्स येतात. तर मग सी स्टेट पण त्याच्याप्रमाणे खराब होतात. तर सी स्टेट जर जास्ती असेल, तर मग आम्ही डिसिजन घेतो, थोडा डिले होईल का काय, किंवा मग आमचा जो कोर्स ऑफ ऍक्शन आहे तो चेंज करतो. तो चेंज करावा लागतो. सर तुम्ही आता मर्चंट नेव्हीचा उल्लेख केलात. तर मग इंडियन नेव्ही आणि मर्चंट नेव्ही या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत ना? मर्चंट नेव्ही मध्ये काय येतं नक्की? मर्चंट नेव्ही मीन्स प्रॉपरली जे ट्रेड करतात. ट्रेड मीन्स तुमचे जे कंटेनर शिप्स आहेत किंवा जे ऑइल टँकर आहेत, आणि जे इंडियाची जे इकॉनॉमीसाठी जे जे गरजेचं आहे ट्रेड, म्हणजे दुसऱ्या कंट्री सोबत तुमची जी काही देवाणघेवाण आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट, ते जे करतात, एक्सपोर्ट जे करतात बिझनेस, ते पूर्ण मर्चंट शिप्स आहेत. मर्चंट शिप इज टोटली इंडिपेंडेंट. करेक्ट. आणि नेव्ही इज टोटली वॉरशिप, मीन्स फायटिंग फोर्स ऑफ इंडिया. तर जे फायटिंग आर्म आहे, त्याचं काम फक्त काय, टू प्रिपेअर युअर सेल्फ, एक्सरसाइजेस करणे ॲट सी, त्यानंतर मग ॲट हार्बर असल्यानंतर जे काही आमचे काही रिपेअर वगैरे असतील छोटे मोठे, ते रिपेअर वर्क मेंटेनन्स करणे शिपचा. आणि परत शिप शुड बी ऑलवेज रेडी फॉर फाईट. करेक्ट. ऑलवेज रेडी फॉर दी फाईट. करेक्ट. खूप ब्रेवनेस लागतो सर. म्हणजे तुम्ही फाईटसाठी रेडी होताय आणि ते पण वॉर सारख्या सिच्युएशनला. सर कधी असं टेन्शन आलं, कधी
ऑब्व्हियसली तुम्ही त्याच्यासाठी प्रिपेअर्ड असता. पण तरी पण कधी, कधी असा प्रसंग? मी ज्यावेळेस मुंबईमध्ये होतो, हं. त्यावेळेस जे 26/11 झाले, हां. त्यावेळेस मी मुंबईमध्येच बेस्ट होतो आणि अच्छा. आमच्या समोर जे ताजमध्ये वगैरे जे गेले होते, ते आम्हाला त्यावेळेस पेट्रोलिंग वगैरे आम्ही भरपूर वाढवली होती मुंबई हार्बरमध्ये बरं. आणि मी मुंबईमध्ये पोहोचलो होतो त्यावेळेस. तर ती एक जी सिच्युएशन होती त्यावेळेस, इट वॉज नियर अबाउट टू वॉर लाइक सिच्युएशन. हं. कारण ज्या पद्धतीने त्या लोकांनी मुंबईला टार्गेट केलं केलं होतं, होतं. तर ते इट इज ॲज इन पीस टाईम दॅट इज नॉट अलाउड. पीस टाईम मध्ये कुठल्याही कंट्रीने दुसऱ्यावरती जर असे काही अटॅक केले, हं. तर इट इज ॲज गुड ॲज वॉर. तर मग ती एक वॉर लाईक सिच्युएशन त्यावेळेस झाली होती आणि त्याच्यामध्ये आपले जे काही फोर्सेस आहेत, आपल्या जे कमांडो आहेत, परत आमचे नेव्हीचे पण कमांडो होते. त्यांनी ज्या पद्धतीने आपले एनएसजी आहे, त्यांनी ज्या पद्धतीने ताजमधले किंवा हे जे काही आहेत टेररिस्ट त्यांना न्यूट्रलाइज केलं. त्यानंतर मग कसाबसारखा टेररिस्ट लाईव्ह त्यांनी म्हणजे पकडला. तर ते हे काही छोटी गोष्ट नाहीये. बरोबर आहे. आणि ते व्यक्ती पकडल्यानंतरही आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्षात आलं, की बुवा यांनी कुठल्या पद्धतीने एंट्री केली. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कळल्या, की हं. त्यांची एंट्री कशी झाली, तर मग काय? ते कोस्ट गार्ड आणि नेव्ही यांनी आता भरपूर जे आहेत ना, ते ॲडव्हान्समेंट केलं याच्यामध्ये, की आता कुठल्याही पद्धतीने बाहेरची शिप किंवा इंडियन व्हेसल हे आपल्या पोर्टमध्ये किंवा आपल्या कंट्रीमध्ये ज्यावेळेस येतं, तर कुठल्या प्रिकॉशन घेतल्या पाहिजे, त्यांना कसल्या पद्धतीने सर्च केलं पाहिजे. तर हे सगळं आता इम्प्लिमेंट केलेलं आहे त्यांनी. हं. जे काही फिशिंग बोट आपले जातात फिशिंगसाठी, हं. ते परमिशन घेऊन जातात, की बुवा अच्छा. आम्ही 1 वीक जाणार, 15 डेज जाणार अच्छा. आणि त्यावेळेस तेवढे जे त्यांचे जे जी-पी-एस वगैरे आहेत, ते ऑपरेशनल आहेत की नाही, हे पण गोष्टी महत्त्वाच्या होत्या. महत्वाचं. आणि मग आता मॅक्सिमम फिशिंग बोटला ते कंपल्सरी आहे टू हॅव द जी-पी-एस आणि ते ऑन पाहिजे. मग त्यावेळेस काय करायचे हे काही लोकं, की जे इंडियन बॉर्डरवरती जातात, म्हणजे इंडिया-पाकिस्तान बॉर्डरला ते जातात. हं. तर त्यावेळेस त्यांना फिशिंग करण्यासाठी हं. ते कधी-कधी बॉर्डर क्रॉस पण करणार. हां. तर मग ते जे बॉर्डर क्रॉस करतात, तर त्यांच्या लक्षात यायचं नाही कारण ते जी-पी-एस ऑफ करतात. हां. तर मग अशा काही सिच्युएशन होऊ नये म्हणून आपलं जे कोस्ट गार्ड आहे, ते फार प्रिकॉशन घेतो, इंडियन कोस्ट गार्ड, की आपले फिशिंग वेसल जास्ती करून क्रॉस बॉर्डर जाता कामा नये. इनसाइड आवर बॉर्डर ते करू शकतात फिशिंग. आणि जे काही फिशिंग बोट्स आहेत त्यांना अवेअरनेस पण केले. फिशिंग कम्युनिटीला बरोबर आहे. फार अवेअरनेस प्रोग्राम आहेत. त्याच्यामध्ये नेव्ही आणि कोस्ट गार्ड हं. हे लीड एजन्सी आहेत, जे हे अवेअरनेस प्रोग्राम करतात फिशिंग बोटला. फिशिंग जी कम्युनिटी आहे त्यांना. हं. तर तुमच्यासाठी. त्याच्यामुळे आताचे जे फिशरमॅन आहेत, ते हं. फार वेल वर्स्ड आहेत. त्यांच्याकडे आता सध्या जी-पी-एस पण आहे आणि ते कोऑपरेट पण करतात कोस्ट करतात. गार्ड नेव्हीला. हं. सिमिलरली नेव्ही कोस्ट गार्ड पण त्यांना कुठली काही इमर्जन्सी असेल, हं. कुठे त्यांच्या बोटमध्ये काही इमर्जन्सी प्रॉब्लेम झाले, तर हे त्यांना रेस्क्यू पण करतात. तर अशा पद्धतीने आता त्या सिच्युएशनपेक्षा आपण टेक्नॉलॉजिकली फार ॲडव्हान्स आहोत. पुढेच. हो. सर तुम्ही सांगितलं आता की सेलिंग वरती जाणं वगैरे असं आहे. हं. तर एका म्हणजे तुम्ही एवढी वर्ष सर्व्हिस केली, तर तुमचं म्हणजे तिकडचं रुटीन कसं एका दिवसाचं असं रुटीन कसं असायचं? आमचं हे रुटीन असं असायचं, की कुठलीही एक्सरसाइज असेल, त्याच्या आधी एक ब्रीफिंग कंपल्सरी असते. त्या ब्रीफिंगमध्ये ते सांगणार कोणाचा काय रोल आहे, कोणाचा काय रोल आहे, काय बरं. करायचंय. हं. ते तुम्ही एक्सरसाइज बऱ्याच वेळ केलेली आहे, पण ती हं. ब्रीफिंग ही नेहमी होणार. होणारच. प्री एक्सरसाइज ब्रीफिंग. तर अशा पद्धतीने जेव्हा ब्रीफिंग होते, तेव्हा प्रत्येकाला एक रिफ्रेशमेंट भेटते, की अरे माझा काय रोल आहे, हां. माझे ॲक्शन्स काय आहेत. तर एक आमच्याकडे चेक ऑफ लिस्ट असते, हं. की आता एक एक्सरसाइज आपण कमेन्स करतो. सपोज की एक हेलिकॉप्टर आमच्या शिपवरती लँड करणार आहे. आहे. हां. तर त्यासाठी काय प्रिकॉशन घ्यायच्या, कुठले डिपार्टमेंट रेडीनेस पाहिजे. हं. म्हणजे अशी एक चेक ऑफ लिस्ट आहे. ते हं. जो कोणी वॉच कीपिंग ऑफिसर आहे, हं. तो चेक करतो. हे झालं का? हे झालं का? हे झालं का? मग त्याच्यामध्ये मग शिपचा कोर्स कुठे पाहिजे, हं. विंड किती पाहिजे. हं. मग ते लँडिंगसाठी जो हेलिकॉप्टरचा पायलट आहे, वेदर ही इज कम्फर्टेबल. करेक्ट. एक हॅलो कंट्रोलर असतो आमच्याकडे शिपमध्ये. हं. मी पण एक हॅलो कंट्रोलर आहे.
अच्छा. हा, तर ते हॅलो कंट्रोलरचं काम आहे, तो पायलटशी डायरेक्ट कम्युनिकेशन करतो बर. आणि पूर्ण डायरेक्शन तो पायलटला देणार, की कुठल्या पद्धतीने स्टेप डाऊन करायचंय, किती स्पीड ठेवायचं आहे, मग शिप किती स्पीड करते अरे आहे, मग कुठले बापरे. डायरेक्शन आहे, विंड किती आहे, आणि मग सेफली तुम्हाला त्या पायलटला लँडिंग करायची आहे शिपमध्ये. म्हणजे चालत्या शिप मध्ये हो, ते हेलिकॉप्टर लँड लँड करणार करते. आहे. करेक्ट. व तर फिजिक्स जबरदस्त पाहिजे तर सर याला. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे लाईव्ह होत असतं तिथे. हो. आणि हे एक दिस इज वन एक्सरसाइज मी जी तुम्हाला सांगितली. बापरे. असे वेगवेगळे वेगवेगळे पार्ट ऑफ एक्सरसाइजेस आहेत, जे शिप टू शिप होते, शिप टू सबमरीन होतात. तर याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी आहेत शिकण्यासारख्या. खूपच. म्हणजे मी तर म्हणते सब्जेक्ट नॉलेज खूप महत्वाचं आहे. बरोबर. तुमचं मी सांगू सर मॅथ्स फिजिक्स एकदम 100 पैकी 100 असणार नक्कीच. बरोबर. म्हणजे चालत्या जहाज सुरू आहे आणि ते हेलिकॉप्टरचा स्पीड किती असतो, जहाजाचा किती असतो, ते मॅच होणं. करेक्ट. ते कोऑर्डिनेटेड म्हणून ते एफर्ट्स आहेत. ब्रीफिंग इम्पॉर्टंट आहे हो, याच्यामध्ये. सगळ्या एक्सरसाइज साठी ब्रीफिंग फार गरजेचे. एक्सलेंट सर. सर तुम्ही खूप चांगली माहिती सांगितलीत आता. आता एक एक गैरसमज म्हणजे मी पण पाहिला आहे सोसायटीमध्ये, की इंडियन नेव्हीमध्ये लवकर विचार करत नाहीत लोकं एंट्री करण्याचा. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं, की तुम्हाला शिपवरतीच राहावं लागतं वगैरे असं आहे. तर हे खरं आहे, की हा गैरसमज आहे? काय आहे नाही, नक्की? हा एक प्रकारे गैरसमज आहे. अच्छा. याच्यामध्ये असं आहे, की जे मर्चंट शिप आहे आणि अच्छा. इंडियन नेव्ही शिप आहे. हं. तर मर्चंट शिपमध्ये हे क्रायटेरिया आहे, की जे मर्चंट शिप असतात ते जे सेलिंग वगैरे जातात किंवा ते अदर कंट्रीला जातात, हं. तर ते आउट ऑफ इंडिया आहे. त्यांच्यामध्ये त्यांचे जे प्रवास आहे ते आउट ऑफ इंडिया आहे. त्याच्यामध्ये असं आहे मॅन्डेटरी आहे, की तुम्ही 180 डेज म्हणजे ऑलमोस्ट 6 मंथ ओके. जर तुम्ही शिपमध्ये आहात हं. आणि तुम्ही आउट ऑफ इंडिया आहेत, हं. तर तुम्हाला इन्कम टॅक्स वगैरे द्यावा लागत नाही मर्चंट शिपमध्ये. ओके. आणि इंडियन नेव्हीचे जे वॉरशिप आहे, त्याच्यामध्ये असा कुठला प्रकार नाही का तुम्ही एवढे दिवस सेलिंगला गेले पाहिजे तेवढे, असं काही मॅन्डेटरी नाहीये. काहीच नाही. आमचे जे एक्सरसाइजेस असतात ठरलेले, समजा ते 1 वीक असतील किंवा 2 वीक्स असतील, तर ते 10 ते 15 दिवस आम्ही सेलिंग मध्ये असतो. अच्छा. त्यानंतर आम्ही कुठल्या ना कुठल्या हार्बर मध्ये एंट्री करतो. ओके. तर मग ते कारवार असो किंवा कोची असो किंवा गोवा हार्बर असो, ओके. म्हणजे मुंबईतून सेलिंग केली आम्ही, हं. तर आम्ही कुठेतरी समजा आम्ही नॉर्थला गेलो, तर आमच्याकडे पोरबंदर आहे आणि त्याच्यानंतर ओखा आहे. तर ओके. ह्या ठिकाणी नेव्हीची शिप ही एंटर करणार, त्याचं रिप्लेसमेंट होणार. त्याच्यामध्ये कुठले क्रूला काही कुठे सुट्टी वगैरे जायचं असेल ओके. किंवा कुठली सुट्टी गेलेले क्रू आमचे ऑनबोर्ड येणार असतील, तर हे सगळं प्लॅनिंग प्रमाणे आम्ही करतो. आणि याच्यामध्ये असं कुठंच मॅन्डेटरी नाहीये, की तुम्ही एवढे दिवस सेलिंग केली पाहिजे, ऑनबोर्ड शिप पाहिजे. असं हे काहीच एक नाही. गैरसमज आहे. हे अच्छा. मर्चंट शिप मध्ये असतो. इंडियन नेव्हीच्या वॉरशिप मध्ये अशा प्रकारे काहीच नाही. काहीच नाही. म्हणजे जास्तीत जास्त 15 दिवस. 15 दिवस सेलिंग. बरं. नाहीतर आम्हाला असं वाटायचं, की म्हणजे इंडियन नेव्ही म्हणजे म्हणजे तुम्ही महिनोन-महिने शिपवरच. नाही, असं काही नाही. आता त्यात मर्चंटमध्ये तसं आहे. भरपूर चेंजेस झालेत. बरं. आमच्या वेळेस सुरुवातीला आम्हाला टीव्ही वगैरे नसायचा. न्यूज वगैरे काय चालू आहे ते समजायचे नाही. ओके. आता ॲडव्हान्समेंट त्याच्यात अशी झाली, की टाटा स्काय वगैरे पण असतो शिपमध्ये. आम्हाला जे पर्टिक्युलर काही न्यूज चॅनल आहेत, ते पण बघायला भेटतात. बरं. आणि जेव्हा कोस्टल वॉटरमध्ये आम्ही असतो, कोस्टल वॉटर म्हणजे बुवा जे आपली जी कोस्टलाईन आहे त्याच्यापासून एक 10 नॉटिकल माईलच्या अंतरावर, बरं. तर मोबाईलची पण रेंज असते. अच्छा. तर कोणाला काही फॅमिलीशी बोलायचं असेल वगैरे, तर आम्हाला ती मोबाईलची पण रेंज मिळते. अच्छा. तर सुरुवातीला म्हणजे हे फार विशेष असायचं, की बुवा मोबाईलची रेंज नाही. मग तुम्ही कोस्टलाईन पासून लांब आहेत, 200-250 नॉटिकल माईल बाहेर, मग कसं बोलायचं? तर जनरली हप्ता 10 दिवसानंतर शिप कुठल्या ना कुठल्या हार्बरला टच करते. मग त्या हार्बरमध्ये आल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या फॅमिलीशी फोनवरती संभाषण करू शकतो. सर तुम्ही म्हणजे जहाजावरती तुमचा असा एखादा थरारक अनुभव वगैरे आहे? अनुभव म्हणजे वॉर टाइप सिच्युएशन मध्ये वगैरे असं काहीतरी? म्हणजे थोडक्यात जेव्हा आम्ही ईस्टर्न कोस्टमध्ये होतो, विशाखापट्टणमला वगैरे, ओके. तर त्यावेळेस आमचे जे शिप्स आहेत, तर एक ब्रह्मोस मिसाईलची फायरिंग, लाईव्ह फायरिंग ते मी बघितलेलं आहे.
त्याच्यामध्ये जवळजवळ एक 90 नॉटिकल माइल्स म्हणजे 120 किलोमीटरच्या अंतरावरती एक शिप आम्ही अबंडन्स शिप आम्ही सोडलं होतं. आणि त्या 120 किलोमीटर पासून त्या शिपनी जी फायर केली ही ब्रह्मोस मिसाईल, त्या ब्रह्मोस मिसाईलने ते टार्गेट हिट केलं 120 किलोमीटर पासून अंतरावर. तर त्या पद्धतीने हे जे काही एक्सरसाइज आहे, लाईव्ह एक्सरसाइज, ते करायचा आम्हाला अनुभव भेटलेला आहे. आणि वेगवेगळे फायरिंग्स, त्यानंतर जे आम्ही शिप मध्ये जे काही फायरिंग एक्सरसाइज करतो ते जवळजवळ डेली बेसिसवर आमची फायरिंग होती. तर अशा पद्धतीने थरारक एक्सपिरियन्स म्हणजे हे जे पूर्ण जी आमची सर्व्हिस आहे त्यामध्ये भरपूर गोष्टी आम्हाला शिकायला भेटतात. अच्छा. हो. आणि त्या आमच्यासाठी पण नवीन असतात. बरोबर. आणि त्याच्यामधून आम्हाला कळतं की बुवा आपल्याला कसे प्रिकॉशन घ्यायच्यात, वॉर मध्ये कसं करता येईल, या पद्धतीने आम्ही शिकतो नेहमी. सर पायरेट्स अटॅक वगैरे असं काही? पायरेट्स पूर्वी होते. आता थोडे म्हणजे त्याच्यावरती कंट्रोल असा आलेला आहे की तो जो झोन आहे सोमालिया, तो जो झोन आहे त्या झोन मध्ये प्रत्येक कंट्रीने आपापली एक एक शिप डिप्लॉय केलेली आहे. अच्छा. तर त्याच्यामध्ये काय होतं की तुमचे जे कंट्री जे काही मर्चंट शिप्स आहेत त्यांना सेफ पॅसेज मिळतो. आणि आता पायरेसी थोडी कमी झाली आहे. सुरुवातीला भरपूर होतं की बाबा पायरेट्स, आता जनरली जे काही शिप्स आहेत त्या आर्म गार्ड पण ठेवतात सोबत आणि ते प्रोटेक्शन घेऊनच चालतात. तर आता पायरेसी वरती भरपूर प्रमाणामध्ये कंट्रोल आहे. ओके, ओके. सर तुम्ही आता ह्या सर्व्हिस नंतर म्हणजे 12 वर्ष सर्व्हिस तुम्ही जवळ-जवळ केली. तर त्याच्यानंतर तुमची आता पोस्टिंग मुंबई महामेट्रो इथे झालेली आहे. तर म्हणजे आफ्टर सर्व्हिस अशा कोणकोणत्या ठिकाणी परत तुम्हाला करिअरच्या अपॉर्च्युनिटी भेटू शकतात? कसं असतं? कशा पद्धतीने या गोष्टी घडतात? आफ्टर सर्व्हिस तुमचं जे काही नेव्हीचं जे बॅकग्राऊंड आहे तर त्याच्यामध्ये तुमच्या प्रोफेशनली तुम्हाला ऍडमिनिस्ट्रेशन किंवा HR, त्याच्यानंतर मग सिक्युरिटी डोमेन, ओके. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या त्या सेक्टरमध्ये, कॉर्पोरेटमध्ये हे भरपूर डिमांड आहे अच्छा. की तुम्ही ऑलरेडी नेव्ही सर्व्हिस केली आहे. त्यानंतर तुमचे जे स्किल्स आहेत, लिडरशिप क्वालिटी, ऍडमिनिस्ट्रेशन किंवा मॅनेजमेंट, हे तुम्ही ऑलरेडी केलेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे फॅसिलिटी मॅनेजमेंट आपण बनवू किंवा मग हॉटेलमध्ये पण जे हेड सिक्युरिटी वगैरे असतात किंवा कुठे एक पब्लिक प्लेस आहे, त्या पब्लिक प्लेसमध्ये जर पब्लिक डिलिंग असेल, पब्लिकची इंटरॅक्शन असेल, तर ते तुम्ही चांगल्या योग्य पद्धतीने करू शकता. तर अशा ठिकाणी आमचे जे डिफेन्सचे ऑफिसर आहेत, मग ते आर्मी मध्ये असो, एअरफोर्स किंवा नेव्ही, तर यांना भरपूर प्रमाणामध्ये कॉर्पोरेट मध्ये फार डिमांड आहे. आणि म्हणजे आता मी सिक्युरिटी फील्ड मध्ये आहे, तर सिक्युरिटी मध्ये सुद्धा जे काही चांगल्या पोझिशन आहेत, हेड सिक्युरिटी, तिथे आमचे लोक असतात. मग ते तुम्ही अदानी ग्रुप घ्या किंवा रिलायन्स आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला जे कुठले हेड किंवा मग रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, तर अशा ठिकाणी जे काही सिक्युरिटी हेड आहेत ते तुम्हाला नेहमी आर्मी ऑफिसर किंवा नेव्ही किंवा एअरफोर्स ऑफिसर मिळतील. आणि यांचं जे म्हणजे कमांड आहे ते भरपूर चांगल्या पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे कॉर्पोरेट मध्ये आमचे डिफेन्स ऑफिसरला IIM मधून आम्ही लोक हे शॉर्ट एक कोर्स आहे ते IIM मधून पण करतो, म्हणजे मॅनेजमेंटचे. ते रिफ्रेशर कोर्स असतो बिफोर रिलीज फ्रॉम सर्व्हिस. अच्छा. तर त्या कोर्स मध्ये पण कॅम्पस इंटरव्ह्यू वगैरे होतात आणि चांगले चांगले पॅकेज मध्ये डिफेन्स ऑफिसर हे कॉर्पोरेट मध्ये सेटल झाले आहेत. ओके. म्हणजे डिफेन्स मध्ये सर्व्हिस केल्यानंतर त्यांना या शॉर्ट सर्व्हिस नंतर एक आमचं प्री रिलीज कोर्स असतो की रिलीज कंपल्सरी म्हणजे त्याच्यामध्ये व्हॉलंटरी असतो, कोणाकोणाला करायचं आहे आणि त्यात लिमिटेड वॅकन्सी असतात. अच्छा. असं नाही की सगळ्यालाच मिळेल, लिमिटेड वॅकन्सी असतात. आणि ते कोर्स केल्यानंतर तुम्हाला कॅम्पस इंटरव्ह्यू पण होतो. अच्छा. मग त्याच्यामध्ये प्लेसमेंट पण चांगल्या ग्रुपमध्ये प्लेसमेंट मिळते. अच्छा. अँड दे गेट गुड पॅकेजेस आफ्टर इन पोस्ट डिफेन्स. दे आर डुईंग गुड इन कॉर्पोरेट. ओके. फक्त कॉर्पोरेट मध्येच का किंवा अशा गव्हर्नमेंटच्या कंपनीज मध्ये पण? हो, गव्हर्नमेंट मध्ये, PSU मध्ये. आता जेव्हा कुठल्या वॅकन्सीज येतात अँड यू आर ड्यू फॉर रिलीज, तर मग तुम्ही त्याप्रमाणे त्यांना अप्लाय करायचंय. अच्छा.
तुम्हालाच त्यांना अप्लाय फेस करावं करायचं. लागतं. हो. ओके. अँड फ्रॉम नेव्हल साइड यू आर बीन सपोर्टेड ओनली अप टू यू आर इन सर्व्हिस. हां, पोस्ट सर्व्हिस यू हॅव टू फाईट, मीन्स यू हॅव टू सर्च. असं आहे. म्हणजे अपॉर्च्युनिटीज आहेत, only अपॉर्च्युनिटी आहेत, पण हां, तुम्हाला ते शोधायचे शोधाव्या स्वतः. लागणार. तुम्हाला अप्लाय करायचंय, तुम्ही इंटरव्ह्यू फेस करायचा आहे बरोबर आहे. आणि तुमची जी काही स्किल आहे, हं. तुमचं जे प्रोफेशनल एक्सलन्स आहे, हं. ते तुम्ही शो करायचंय त्यांना अच्छा. आणि मग त्याप्रमाणे ते तुम्हाला तिकडे सेटल होणार कॉर्पोरेटमध्ये. ओके. आणि कॉर्पोरेटमध्ये आजकाल भरपूर कॉम्पिटिशन आहे. म्हणजे सिव्हिलियन जो आहे, तो पण ट्रेंड आहे, त्याला पण एक्सपिरियन्स आहे आणि हे डिफेन्सवाले. तर त्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही तुमचं एज पण सुटेबल पाहिजे, हं. तुमचे स्किल पण तेवढे डेव्हलप पाहिजे आणि जनरली जे रिटायर्ड ऑफिसर आहेत आमचे, हं. ते हायर रँकवरती रिटायर्ड असतात आणि त्यांना पेन्शन पण असते, पेन्शनेबल सर्व्हिस आहे. तर मग ते कॉर्पोरेटमध्ये त्यांच्या रँक प्रमाणे त्यांना पोझिशन हवी आहे. हो. दे कॅनॉट गो इन सम लोअर पोझिशन. करेक्ट, करेक्ट. तर अशा पद्धतीने भरपूर जे म्हणजे तुमची जी काही एज क्रायटेरिया आहे, त्याप्रमाणे तुम्हाला ॲज सुटेबल टू यू, यू हॅव टू गो इन मिड मॅनेजमेंट, हायर मॅनेजमेंट, टॉप मॅनेजमेंट लाइक दॅट. त्याप्रमाणे तुम्हाला करावं लागणार. बरोबर. आणि सर ह्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं कॉर्पोरेटमध्ये पण तुम्ही सेटल होऊ शकता किंवा इथे पण आहे, गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये पण. तुम्ही आता याच्यामध्ये मेट्रो सर्व्हिसमध्ये आहात. काय फरक जाणवतो तुम्हाला सर? फरक म्हणजे थोडक्यात जे नेव्हीमध्ये जे काही आम्हाला जे फॅसिलिटीज हं, होत्या, हं, त्याच्यामध्ये जे ओव्हरऑल डेव्हलपमेंट आहे, हं, सेल्फ डेव्हलपमेंट प्लस हं, फॅमिलीसाठी रिक्रिएशनल ऍक्टिव्हिटी, हं, ते नेव्हीमध्ये सोशलायझेशन भरपूर आहे. हं, ते आमचे जे काही सोशल गॅदरिंग आहे किंवा मग कुठे काही इव्हेंट असेल, हं, तर त्याच्यामध्ये जे आम्हाला बॉन्ड आहे, तो वेगळा बॉन्ड निर्माण होता. हं. आता त्या पद्धतीने जेव्हा बाहेर तुम्ही येता हां. कॉर्पोरेट लाईफमध्ये, हं. तेवढं इंटरॅक्शन वगैरे नाहीये. नाही. त्यानंतर फॅमिली टू फॅमिली गेट टुगेदर वगैरे हं. ते फार महत्वाचं आहे. हं. मुलांचे ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी त्यांना तसे एन्व्हायरमेंट दिला पाहिजे. म्हणजे तिथे आम्हाला नेव्हीमध्ये सगळे फॅसिलिटी असतात. स्विमिंग, इनडोअर स्पोर्ट्स, आउटडोअर स्पोर्ट्स, स्कूल पण जे आहेत ते चांगल्या म्हणजे गुड क्वालिटी स्कूल्स आहेत. तर त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही कॉर्पोरेटमध्ये येता, म्हणजे फॅमिलीसाठी पण तिथे फॅसिलिटीज फॅमिलीसाठी प्रोव्हाईड करतात. पूर्ण. तसं कॉर्पोरेटमध्ये नाहीये. कॉर्पोरेटमध्ये यू हॅव टू फाइंड युअर सेल्फ, करेक्ट, की करेक्ट. कुठली स्कूल बेस्ट आहे. देन यू हॅव टू सर्च की कुठल्या तुम्ही कशा एरियात तुम्हाला राहायचं आहे हं. आणि तुम्ही कुठल्या एन्व्हायरमेंट मध्ये तुमची फॅमिली ठेवणार खूपच आहे. फरक जाणवला असेल ना सर कॉस्ट मग ऑफ लिव्हिंग तुम्हाला? इज डिफरंट. हं. नेव्हीमध्ये जेवढे फॅसिलिटी आम्हाला मिळतात, त्या हं. पद्धतीने कॉर्पोरेटमध्ये आल्यानंतर यू हॅव टू फाईट फॉर दॅट फॅसिलिटी. यू विल नॉट गेट, यू हॅव टू पे फॉर दॅट. ते एक फार डिफरंट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्ही कुठले पोझिशनला आहात, हं. त्या पद्धतीने तुम्हाला तुमचं आउटपुट पण द्यायचं आहे. द्यायचं पण आहे. बरोबर आहे. पण नेव्हीचाच एक्सपिरियन्स एवढा छान आहे. इव्हन सगळ्याच त्या 3 ह्याच्यामध्ये आर्म फोर्स, एअर फोर्स कारण ते ऑफिसर्स असतातच त्या लेव्हलचे, तर त्यांच्यासाठी तर हे काहीच नसेल मला असं वाटतं. हो, बरोबर फक्त आहे. एवढ्याच गोष्टी आहेत की त्या फॅसिलिटीजसाठी थोडंसं आहे. बट आफ्टर ऑल दे आर गेटिंग गुड पॅकेजेस सो दॅट्स सॉर्टेड. करेक्ट. करेक्ट. आता सर कॉर्पोरेट मॅनेजमेंट ठीक आहे आणि तुमचं नेव्हीमधलं मॅनेजमेंट. तुम्हाला काय वाटतं कॉर्पोरेटने नेव्हीकडून शिकण्यासारख्या कुठल्या गोष्टी आहेत? कॉर्पोरेटमध्ये हं. जे टीम वर्क आहे, ओके. हां. ते टीम वर्क आणि नेव्हीमध्ये जे टीम वर्क आहे, त्याच्यात भरपूर डिफरन्स आहे. फरक आहे. तर नेव्हीमध्ये जे बॉन्डिंग आहे, हं. तशी बॉन्डिंग कॉर्पोरेटमध्ये हवी आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेटमध्ये आपण दुसऱ्यांना कशा पद्धतीने डेव्हलपमेंटसाठी काही टिप्स देऊ शकतो का, ते सुद्धा बघितलं पाहिजे. इथे कॉर्पोरेटमध्ये आम्ही जर ऑब्झर्व केलंय की सेल्फ डेव्हलपमेंट फार महत्वाची असते. तर प्रत्येक जण फक्त सेल्फवर फोकस्ड आहे, ग्रुप डेव्हलपमेंटवर नाही. फोकस्ड. सेल्फ फोकस्ड आहेत. हं. त्यांनी ग्रुप मध्ये म्हणजे आपले जे काही टीम आहे, त्या टीमला कसं डेव्हलपमेंट करायचंय किंवा त्या बरोबर आहे. टीमला कसं मोटिवेट करायचंय, हं. ते जरा मिसिंग आहे. थोडं मिसिंग वाटतं. आणि ते नेव्हीमध्ये भरपूर प्रमाणात आहे. नेव्ही त्याप्रमाणे सगळ्यांना घेऊन
आणि सबका साथ सबका विकास अशा पद्धतीने काम अशा करते. पद्धतीने आहे ते. कारण देशसेवेचा विषय आहे तो. बरोबर. आणि ऍक्च्युली कॉर्पोरेट म्हटलं तरी ते इकॉनॉमिकली सपोर्टिव्ह आहे. हम्म. मला तर वाटतं इथे पण असेच इंटरव्ह्यू ठेवायला हवेत. पण कॉर्पोरेट कॉर्पोरेट मध्ये एसएसबी थोडक्यात सारखे. कॉम्पिटिटिव्ह नेचर भरपूर आहे. कॉम्पिटिशन जास्त हा, आहे. आणि प्रत्येकाला वाटतं की मी जर दुसऱ्याला काही नॉलेज शेअर केलं हम्म. तर टुमॉरो ही विल बी माय माझी पुढची कॉम्पिटिटर. जाणार म्हणजे थोडक्याला स्वतः दुसऱ्यांना सपोर्ट जरा थोडा कमी करायला आहे. हवा. हम्म. बरोबर. तुम्हाला अशी एखादी संधी मिळाली की तुम्हाला एका वाक्यात काय सांगायचंय देशाला पूर्ण उद्देशून, तर तुम्ही काय सांगाल? आजच्या पिढीला जे हम्म. युवा पिढी आहे त्यांना मी एवढंच सांगेन हम्म. की तुम्हाला जे काही आता सध्या भेटत आहे, हम्म. जे चांगली शाळा आहे किंवा कुठल्या चांगल्या पद्धतीचे एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे, तुम्ही त्याचा पुरेपूर वापर केला पाहिजे. आणि तुम्हाला तुमचे जे पेरेंट्सनी फॅसिलिटी दिल्या आहेत बरोबर. त्या वापरून तुम्ही जे तुमचं बेस्ट आउटपुट आहे ते दिलं पाहिजे. बरोबर. तुम्ही कशा पद्धतीने आपलं स्वतःचं डेव्हलपमेंट करणार त्या पद्धतीने देशाचाही विकास होईल. त्याच्यामुळे मी फक्त एवढंच सांगू इच्छितो सगळ्यांना की युअर सेल्फ डेव्हलपमेंट विल बी अ पार्ट ऑफ युअर कंट्रीज डेव्हलपमेंट करेक्ट. अँड यू विल बी ऍक्टिव्हली पार्टिसिपेटिंग इन द नेशन डेव्हलपमेंट. व्हेरी मस्त मस्त. म्हणजे तुम्ही स्वतःच चांगलं डेव्हलपमेंट केली तर ऑटोमॅटिकली कंट्रीचं कंट्रीचं डेव्हलपमेंट होईल. डेव्हलपमेंट होणार आहे. थँक्यू सर. थँक्यू सो मच. खूप चांगलं सांगितलं सर तुम्ही. आता एक शेवटचा आपला एकदम गमतीशीर राऊंड आहे. रॅपिड फायर राऊंड. मला वाटतं तुम्ही तर तो क्विकली करालच. कारण एसएसबी सारखा टफेस्ट इंटरव्ह्यू तुम्ही हे केलेला आहे म्हटल्यावरती. सर पटकन उत्तर द्यायचे तुम्हाला. रेडी? डिसिप्लिन की इंटेलिजन्स? डिसिप्लिन. का सर? Intelligence is required, but only intelligence is not sufficient. You should be disciplined, and in a disciplined manner, you will become more continuity in your job. So you should have discipline. डिसिप्लिन. वा वा वा. मस्त उत्तर सर. सक्सेस की सॅटिस्फॅक्शन? Satisfaction. कसं? किती सक्सेसफुल झाला माणूस तर त्याला नेक्स्ट स्टेपला परत दुसरं सक्सेस पाहिजे. हो. तर ते सॅटिस्फॅक्शन कुठेतरी आलं पाहिजे. यायला हवं. हा. बरोबर बरोबर. मस्त. फिअर म्हणजे काय एका वाक्यात? Fear, you should fight with your fear. ओ. You should fight and overcome your fear. You should not run away from your fear. करेक्ट करेक्ट करेक्ट. ओके. देशसेवा एका शब्दात? कुठल्याही पद्धतीने हम्म. आपल्या देशाशी आपल्या देशातल्या लोकांशी प्रामाणिक राहणे ही एक प्रकारे देशसेवा आहे. देशसेवाच आहे. म्हणजे सर्वसामान्य नागरिकांनी देशसेवा करायचं म्हटलं तर त्यांनी काय करावं? प्रामाणिक. आपले प्रामाणिकपणे आपले प्रयत्न करावे. आपलं जे काम आहे जे रोल आहे ते पार पाडावा प्रामाणिकपणे. प्रामाणिक. ती एक प्रकारे देशसेवा आहे. देशसेवा आहे. खूप छान सर. लीडरशिप म्हणजे एका वाक्यात? Leadership is a skill. It is not which is you are born. You have to develop that skill, and to develop that skill, you should have good communication. करेक्ट. You should be trustworthy. Then only people will accept you as their leader. राईट. And second thing is that leader should have good understanding of his men. तुम्ही तुमच्या लोकांना फार चांगल्या पद्धतीने ओळखून पाहिजे आणि मग तुम्ही त्यांचे एका प्रकारे मत प्रकट करताय. त्याच्यामुळे तुम्ही जर चांगले लीडर असाल तर तुमची जी तुमची जी फोर्स आहे दे शुड बी मोर कॉन्फिडेंट इन यू. देन ओनली यू कॅन बिकम गुड लीडर. परफेक्ट परफेक्ट. वन हॅबिट एव्हरी स्टुडंट शुड डेव्हलप? Habit, I would say, if you have any smallest of the doubt, you should ask the teacher. करेक्ट. You should have that courage to ask your teacher, your mentors, or your elders, because that small doubt will become tomorrow will become a big issue, and then you will not be in a position to ask. करेक्ट. You have to explain, and then people will ask you those doubt. तर मग त्यावेळेस तुम्हाला असं वाटायला नको की मी तो डाऊट त्याच वेळेस विचारला पाहिजे होता. विचारायला हवा होता. म्हणून ते एक हॅबिट
हॅबिट पाहिजे. ती असायला हवी की की ऑन द तुम्ही स्पॉट. कुठेही काही तुम्हाला कन्फ्युजन असेल तर ते विचारायला पाहिजे. मग हो. तुमचे टीचर असो, मेंटर असो किंवा एल्डर्स कोणी असो, त्यांना विचारून तो त्याच वेळेस तो निवारण केला पाहिजे. करायला पाहिजे. अदरवाइज इट विल बिकम डिफिकल्ट इन लेटर स्टेज. करेक्ट. थँक यू सर. वन मिस्टेक टुडेज youth should avoid. Over use of the information, like they have all the platforms. Chat GPT is there, then AI is there, then Google is there. Google AI is also there, Gemini. Right. Whatever information they are having, they should have focus what they want, because information overload भरपूर आहे. बरोबर. And if you are not focused, then you are into that flow. Suppose तुम्ही काहीतरी एक शॉर्ट्स बघताय, रील्स बघताय, and in that flow you are going in some other direction. You should be focused. तुम्हाला कुठली इन्फॉर्मेशन पाहिजे हवी आहे. आणि तीच इन्फॉर्मेशन तुम्ही एक्सट्रॅक्ट केली पाहिजे. बरोबर आहे. कारण इन्फॉर्मेशनचा ओव्हरलोड भरपूर होईल, तर ते एक अवॉइड केलं पाहिजे आजच्या युथ. आणि त्याचे साईड इफेक्ट्स खूप आहेत. साईड इफेक्ट पण भरपूर आहेत आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे टाइम मॅनेजमेंट पाहिजे. बरोबर आहे. यू शुड मॅनेज युअर ओन टाइम, की माझ्याकडे हा वेळ आहे, मग त्या वेळेमध्ये मला कुठली इन्फॉर्मेशन पाहिजे आणि त्याच्याबद्दल तुम्ही किती वेळ त्याला डेडिकेट देऊ शकता. बरोबर आहे. कारण आजकाल जे आजचे जे विद्यार्थी आहेत ते टीव्ही आणि मोबाईलला हा म्हणजे स्क्रीन टाइम जो आहे तो भरपूर आहे त्यांचा, खूपच आहे. आणि तो वाढलेला आहे, त्याला काही लिमिट नाही. पण अभ्यासाच्या टायमाला त्यांचं लिमिट आहे. मी 1 अगदीच. hour 2 hours स्टडी करणार, तर मग त्यांनी तेवढं फोकस्ड वे स्टडीला पण दिला पाहिजे. द्यायला पाहिजे. बरोबर आहे सर. वन बुक ऑर आयडिया एव्हरी यंग पर्सन शुड एक्सप्लोर. There is one book known as Power of Focus. Everybody should read, so that whenever you focus on something, that is increasing. करेक्ट. Whatever you are doing focus, that is increasing. So that means you should know that where to focus Correct. and what is your area of focus. So this is one book, Power of Focus. Everybody can read. वन वर्ड दॅट डिफाईन्स इंडिया. A highly developed nation. तर इंडियामध्ये जे युथ आहे, दे आर व्हेरी गुड इन देअर ओन फील्ड. दे आर डुईंग टॉप. करेक्ट. ते बाहेरच्या कंट्रीमध्ये सुद्धा जे ग्लोबली आजच्या डेटमध्ये म्हणजे चांगले चांगले ऑर्गनायझेशन आहेत, तिथे टॉप मध्ये पोझिशनला आपली इंडियन युथ आहे. त्याच्यानंतर सेकंडली आपली जे IITs आहेत, त्या IITs मधून पण जे आपले इंजिनियर आहेत ते बाहेरच्या कंट्रीमध्ये चांगलं करतायत. आणि ते फक्त बाहेरच्या कंट्रीत नाही, ते इंडियामध्ये सुद्धा जे प्रीमियर ऑर्गनायझेशन आहेत त्यामध्ये दे आर डुईंग गुड. मोस्ट ऑफ द IIT गाईज दे आर इन द नेव्ही ऑल्सो. दे आर लुकिंग आफ्टर IT. तर ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं तर आजच्या युथ आणि जे आता सध्या जे प्रेझेंट आपल्या कंट्रीमध्ये जे फोर्स आहे ती पूर्ण एक डेव्हलप्ड कंट्री मध्ये जसे पाहिजे त्या पद्धतीने फुल्ली फ्लरिश्ड आहे. And they are doing good, and that's why this is a very developed country and having a very good environment. Then this type of environment is required for development of any nation. ते आपल्या कंट्रीमध्ये एकदम पद्धतशीर आता सध्या आहे वातावरण. तर देशासाठी सेवा करताना असा कोणता क्षण आहे की तो आजही आठवला तरी तुम्हाला तुमचं मन भरून येतं, असा कुठला प्रसंग? देश सेवेत असताना शिपमध्ये सेलिंग वगैरे चालू आहे, तर त्यावेळेस असं वाटतं आम्हाला की वेदर दिस इज कंपल्सरी, वेदर दिस इज रिक्वायर्ड, की व्हॉट एव्हर कंट्रीज आर ॲज ऑफ नाऊ प्रिपेरिंग, जे आपले न्यूक्लिअर ॲसेट्स आहेत ते पण सगळ्या कंट्रीकडे आहेत. तर असं कधी कधी वाटतं आम्हाला की हे आवश्यक आहे का, वेदर दिस इज रिक्वायर्ड ऑर वी कॅन बी फ्रेंडली कंट्रीज. कारण आपले ॲडव्हर्सरीज भरपूर आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला प्रिपरेशन पण करावी लागते. आणि ते प्रिपरेशन करत असताना असं वाटतं आम्हाला की ही जी सिच्युएशन आज प्रत्येकावर आहे आणि आपण जे प्रोटेक्शन करतो कंट्रीचं, त्यासाठी किती लेवलला प्रिपरेशन केलं पाहिजे. कारण बरेचसे एजन्सी आहेत त्या अहोरात्र प्रयत्न करतात. त्याच्यानंतर तुम्हाला आणि आपल्याला जे काही आज एन्व्हायरमेंट भेटली ते त्यांच्यामुळे भेटते. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे जे सगळं आहे
याच्यामध्ये फार मेहनत लागते टू गेट दिस एन्व्हायरमेंट. तुमच्या कुटुंबाने तुमच्या सेवा काळात केलेल्या त्यागाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांचा मोलाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. आणि ते नेहमीच म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये, सेलिंग मध्ये मी असो किंवा इतर काही ऍक्टिव्हिटी मध्ये असो, त्यावेळेस त्यांनी घर जे सांभाळलेलं आहे, म्हणजे माझ्या मिसेसने जे काही घर सांभाळ आहे, ते फार म्हणजे त्याला प्रशंसा करावं तेवढे कमी आहे. कमी आहे. कारण ते जे सपोर्ट आहे सिस्टम, तो फार आवश्यक आहे. सपोर्ट सिस्टम फार आवश्यक आहे. आणि ते अंडरस्टँडिंग पण पाहिजे तशी. बरोबर आहे. कारण आम्ही जेव्हा सेलिंग मध्ये जातो, तर असं होतं कधी कधी की आम्ही एक 10-15 दिवस सेलिंग मध्ये आहे, आम्ही आलो आणि लगेच दुसऱ्या दिवशी परत सेलिंग आहे. परत जाऊ. तर हे जे शॉर्ट ड्युरेशन साठी आम्ही जो आलोय, तर त्याच्यामध्ये पण त्यांची अंडरस्टँडिंग पाहिजे की बुवा आता तुम्ही 15 दिवस नाही आहेत, तुम्ही आले आणि परत तुम्हाला सेलिंगला जायचंय, परत 10-15 दिवस नाहीये. तर ते जे अंडरस्टँडिंग आहे आणि ते जे कॉन्फिडन्स आहे आमच्यावरती, ते महत्वाचं आहे. कारण ते एक सपोर्ट सिस्टम आहे तुम्हाला, ते बॅकबोन आहे. बरोबर आहे. ते बॅकबोन स्ट्रॉंग असल्यामुळं आम्ही फायटिंग करायला नेहमी तत्पर असतो. आणि तुमचं जे म्हणजे मॉरल सपोर्ट आहे, तो स्ट्रॉंग पाहिजे. जर तुमचा मॉरल सपोर्ट स्ट्रॉंग असेल, तर व्यक्ती कुठल्याही प्रोफेशन मध्ये एक्सलेंटच करेल. आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा मॉरल सपोर्ट कमी आहे किंवा फॅमिली सपोर्ट कमी आहे, तर त्याचा ऑलरेडी कॉन्फिडन्स डाऊन असतो. मग त्याला नेहमी जे आहे ते घरी काय चाललंय बुवा याच्याबद्दल विचार असतो. चिंता वाटते. तर ते नसून आम्हाला, म्हणजे माझ्या बाबतीत तरी, ते नेहमी स्ट्रॉंग असल्यामुळे आम्हाला नेहमी सपोर्ट मॉरली चांगलाच होता. आणि त्याच्याबद्दल मी माझ्या वाईफचे पण आभार व्यक्त करतो. सर, तुमच्या पत्नीचं नाव तुम्ही? ज्योती गीते. ज्योती आहे माझ्या मिसेसचं नाव. ज्योती मॅडमचं खरंच मी अभिनंदन करते. आणि संपूर्ण म्हणजे कसं आहे, वॉरियर्स जे असतात त्यांची मेन फॅमिली खूप महत्वाची आहे. जेव्हा त्यांची फॅमिली बद्दल त्यांना सेफ्टी वाटते, पूर्णपणे त्यांचं ते निर्धास्त असतात, तेव्हा ते देशसेवेसाठी तेवढ्याच हिमतीने पुढे जातात. बरोबर. आणि ते मोठं काम त्यांची आई, पत्नी, वडील, मुलं म्हणा, या सगळ्यांचं जेव्हा एकत्रित मिळून ते केली जाते ही गोष्ट, बरोबर. तेव्हा तो एक मोठा बॅकबोन त्या वॉरियरच्या मागे उभा असतो. तर आम्हाला खरंच सर अभिमान आहे तुमच्या फॅमिलीचा, तुमचा. धन्यवाद. ओके. तुमचं जीवनसूत्र एका वाक्यात सांगू शकाल का सर? आता जीवनसूत्र म्हणजे थोडक्यात मी एवढंच सांगू शकेल की हार्डवर्क आणि डेडिकेशन, आणि तुम्ही जे काही साध्य करायचं आहे त्याच्याबद्दल तुमचं कमिटमेंट, हे असणं गरजेचं आहे. हे असेल तर तुम्हाला सक्सेस नक्की मिळेल. हार्डवर्क, डेडिकेशन, कमिटमेंट. बरोबर. हार्डवर्क, डेडिकेशन अँड कमिटमेंट. ह्या सूत्र मी तुम्हाला म्हणजे सगळ्यांनाच सांगू शकतो की तुम्ही इम्प्लिमेंट करा. कारण विदाऊट हार्डवर्क तुम्ही फक्त स्मार्ट वर्क करणार तर तसं होणार नाही. हे सगळ्या गोष्टी कंबाईंड असेल तर त्याचा इफेक्ट मिळेल. बरोबर आहे. प्रेक्षक हो, खूप म्हणजे मोलाचा संदेश मिळालेला आहे एका अशा व्यक्तिमत्वाकडून, ज्यांनी या सर्व म्हणजे कसं सेवेचं व्रत पूर्ण त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी निभावून नेलं. त्याच्यामधले अनुभवाचे हे बोल आहेत पूर्णपणे. हार्डवर्क तर मेहनतीला पर्याय नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे डेडिकेशन आहे. आणि नंतर कमिटमेंट खूप महत्वाची आहे. तर तुम्ही कमिटेड नसाल तर ती गोष्ट तुमच्याकडून केली जाणार नाही तेवढ्या प्रामाणिक पद्धतीने. येस. तर खूप खूप चांगली गोष्ट सांगितली सर तुम्ही. आणि तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानते. आजच्या स्पेशल एपिसोड मध्ये तुम्ही आलात. आज स्वातंत्र्य दिवस आहे आणि तुम्ही आम्हाला इथे पाहुणे म्हणून लाभलात. तुमचे आणि तुमच्या फॅमिलीचे आम्ही खूप मनापासून आभार मानतो. आणि तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर, तुम्ही इथे आमच्याकडे आलात, कसं वाटलं तुम्हाला ओव्हरऑल? क्रिएटिव्ह कुटुंबाने मला ही संधी दिली, त्याबद्दल क्रिएटिव्ह कुटुंबाचे मनपूर्वक आभार. तुम्ही हे जे काही उपक्रम चालू केला आहे त्याबद्दल खरंच म्हणजे मला असं वाटतं की प्रेक्षकांनी क्रिएटिव्ह कुटुंबाला अजून सपोर्ट करावा आणि तुमच्या कुटुंबामध्ये अजून चांगले चांगले कलाकार
वेगवेगळ्या क्षेत्रातील नामांकित लोक असे तुमच्या पॉडकास्टमध्ये यावेत आणि तुम्ही ज्यांना ज्यांना संधी देत आहेत त्यांनी सुद्धा तुम्हाला तेवढंच आणि प्रेक्षकांनाही तेवढंच नॉलेज त्यांनी शेअर करावं हीच माझी अपेक्षा आहे. आणि क्रिएटिव्ह कुटुंबाला आणि तुमच्या सर्व टीमला माझे मनपूर्वक आभार. तुम्ही मला ही संधी दिलीबद्दल त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. थँक्यू. सर, आमच्या क्रिएटिव्ह कुटुंबाकडून हे तुम्हाला छोटंसं गिफ्ट, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. चालेल. थँक्यू. आणि सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या क्रिएटिव्ह कुटुंबालाही खूप खूप शुभेच्छा. खूप छान. खूपच छान. वा वा वा, छान बनवलं. क्रिएटिव्ह कुटुंब